अशी लक्षणं सांगा की जी एखाद्या मुलीमध्ये असली तर तिला डॉक्टरांकडे जाण्यापूर्वीच समजेल की हो मला PCOS आहे. अनावश्यक केसांची वाढ एस्पेशली मेल पार्ट्सवर म्हणजे दोन्ही ब्रेस्टच्या मध्ये असेल, बेंबीपासून छातीपर्यंत असणाऱ्या पोटाच्या भागावर एक्सेस हेअर होणे आणि अनियमित पाळी. PCOS का होतो आणि तो कसा होतो? मूळतःच तुमचे गुणसूत्रीय प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये हेरिडिटी असेल की जिथे तुमची सभोवतालची परिस्थिती बदलली किंवा 8 किलो वजन वाढलं हे कळलंच नाही, असे 2 वेगवेगळे प्रकार आहेत की ज्याच्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरी आज समाजामध्ये एवढा दिसून येतो. सगळ्या मुली म्हणा किंवा आई त्यांच्या असतात त्या PCOS म्हटलं की भयंकर घाबरून जातात. हा रोग आहे की आजार आहे? जेव्हा पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमची एखादी मुलगी माझ्यासमोर होते ना, मी खरोखर उठतो आणि तिला कॉंग्रॅच्युलेट करतो. मी म्हणतो की देवाने कृपा केली आहे तुझ्यावर. हे नवीनच आहे. कारण पाळी फक्त नियमित करण्याकरता ट्रीटमेंट जरुरी नाही आहे, हा एक गैरसमज आहे. म्हणजे एखाद्या मुलीचं वजन अतोनात वाढलंय किंवा पोट सुटलेलं जर असेल PCOS ची शंका घ्यावी का? कारण वजन वाढल्यामुळे पाळी इरेग्युलर होणे खूपच कॉमन गोष्ट आहे. मी जेव्हा इंग्लंडमध्ये होतो तेव्हा एक स्टडी केलं होतं आणि तेव्हा त्यांना कळलं 52% ऑफ एशियन गर्ल्स पॉलिसिस्टिक ओव्हरी मॉर्फॉलॉजी त्यांची ओव्हरीची असते. किती खर्च येतो साधारण एग्स प्रिझर्व करायला? एक सिंपल IVF सायकल असते, एक अंदाजे आणि ऑलमोस्ट आता माझ्याकडे ऑलमोस्ट 3,000 जणांचे एग्ज असतील. 3,000 मुलींचे एग्स तुमच्या फॅसिलिटीमध्ये तुम्ही ठेवलेले आहेत? गरज आहे, आज त्याची खूपच गरज आहे. आणि जेव्हा एखादं बाळ जन्मतं, मुलगी जन्मते, तेव्हा तिच्या ओव्हरीमध्ये 1 मिलियन एग्ज असतात आणि ती ॲक्च्युली किती वेळा तिच्या पूर्ण आयुष्यात किती एग्ज वापरते? फक्त 400. म्हणजे मग बाकीच्या सगळ्या एग्जचं होतं काय? त्यांना अजून एक असतं, ह्या ट्रीटमेंटनी माझं होणारं बाळ नॉर्मल होईल का, माझी डिलिव्हरी नॉर्मल होईल का, ह्याची चिंता फार असते लोकांना. पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम आहे म्हणून एगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होऊन बाळामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. हे एक उदाहरण देऊ इच्छितो. मी तुला म्हटलं तुझं स्ट्रेस फॅक्टर्स का? म्हणजे मी फिनिक्स सिटी मॉलला गेली ना, फर्स्ट क्रायच्या दुकानापुढे गेलं की रडत येतं. मला आईचा फोन येतो, मला तो फोन असा फार डिवचतो. मला आत्ताही असं भरून आलंय स्टँड. म्हणजे मातृत्वाची ती भावना किती आपल्या आत भयंकर तीव्र असते. इथे सगळं प्रेम ओथंबून वाहत असतं. पण आता काय सल्ला द्यावा असं वाटलं. तुम्ही प्रेमापोटी विचारता हे खरं, पण दुर्दैवाने तिला ते सतत. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायला आपल्यासोबत आहेत स्त्री रोगतज्ञ डॉक्टर सचिन कुलकर्णी. PCOS पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम हा का होतो, कसा होतो, त्याची लक्षणं कोणती, कोणते उपचार करता येतात आणि हा पूर्णपणे बरा होतो का, अशा अनेक प्रश्नांची त्यांनी अतिशय सुंदर आणि शास्त्रोक्त उत्तरं दिली. ज्यांना PCOS आहे किंवा ज्यांना त्याची शंका आहे, तुमच्या ओळखीत कोणाला PCOS असेल तर त्यांना हा एपिसोड शेअर करा, अगदी शेवटपर्यंत बघा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. तर मग आता ऐकूया डॉक्टर कुलकर्णी आपल्याला काय सांगतायत. नमस्कार डॉक्टर सचिन. सर्व काहीमध्ये नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही खास कोल्हापूरहून आलेला आहात आज. तन, मन आणि मातृत्व ह्या कुठल्याही तरुण स्त्रीसाठी किंवा मुलींसाठी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि या तिन्हींवर नकोसा परिणाम करणारा आजार म्हणजे आहे PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. तर डॉक्टर मला 3 अशी लक्षणं सांगा की जी एखाद्या मुलीमध्ये असली तर तिला डॉक्टरांकडे जाण्यापूर्वीच समजेल की हो मला PCOS आहे. PCOS हा फारच महत्त्वाचा आजार आपण डिस्कस करत आहोत. पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये टिपिकली एक्सेस आलेल्या मुरुम किंवा ॲक्ने म्हणतो, अनावश्यक केसांची वाढ एस्पेशली मेल पार्ट्सवर म्हणजे दोन्ही ब्रेस्टच्या मध्ये असेल किंवा बेंबीपासून छातीपर्यंत असणाऱ्या पोटाच्या भागावर एक्सेस हेअर होणे किंवा फोर लेग्सवर एक्सेस हेअर होणे आणि अनियमित पाळी, ही अशी लक्षणं आहेत जी तर तुम्हाला आली तर कदाचित तुम्हाला पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम असेल असं सस्पेक्ट करायला हरकत नाही. म्हणजे अनावश्यक केस, अनियमित पाळी आणि एक्सेस ॲक्ने हे 3 असेल तर PCOS ची शंका आपल्याला नक्कीच गृहीत धरायला लागेल. ॲब्सोल्युटली. तर मग हा PCOS
का होतो आणि तो कसा होतो? हा फार इंटरेस्टिंग प्रश्न आहे हा. पॉलिसिस्टिक ओव्हरी ना 2 पद्धतीने होतं. एक आम्ही म्हणतो जेनेटिक हिट. म्हणजे मूळतःच तुमचे गुणसूत्रीय प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये हेरिडिटी असेल किंवा तुमच्या आईला, मावशीला पण पॉलिसिस्टिक ओव्हरी असेल म्हणून तुम्हाला झालेलं आहे. आणि ह्याच्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, की तुमची आई पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमने ग्रासित आहे आणि जेव्हा तुम्ही तिच्या उदरात होता आणि तिच्यामध्ये पॉलिसिस्टिक ओव्हरीमुळे एक्सेस अँड्रोजन्स म्हणजे पुरुष हॉर्मोन जास्त होते, ते वारेतून तुम्हाला पोचले, तुम्ही पोटात असतानाच. आणि त्या एक्सेस हॉर्मोनला तुम्ही पोटात असतानाच जे एक्सपोज झालं, त्याच्यामुळे तुमची ओव्हरी आता पॉलिसिस्टिक ओव्हरी होणार हे तेव्हाच तय झालं. तर तुम्ही मोठेपणी पॉलिसिस्टिक होता. ह्याला जेनेटिक हिट म्हणतो आम्ही. आणि दुसरा प्रॉब्लेम असतो त्याला मी एन्व्हायरमेंटल हिट म्हणतो किंवा एपिजेनेटिक हिट म्हणूया, की जिथे तुमची सभोवतालची परिस्थिती बदलली. म्हणजे तुम्ही टिपिकल एक शाळेतली मुलगी होता, खो खो खेळायचा, कबड्डी खेळायचा, रनिंग ॲथलेटिक्समध्ये वगैरे भाग घ्यायचा आणि मग एकदम आली ती 11वी-12वी, मग JEEची तयारी आली किंवा नीटची तयारी आली. मग तुम्ही एकाच ठिकाणी बसला, 8-8 तास अभ्यास करायला चालू केलेला आहे. आई-वडील तुम्हाला खूप लाडप्यार करतायत, प्रत्येक गोष्ट टेबलवर सर्व होते आणि केव्हा 8 किलो वजन वाढलं हे कळलंच नाही. आणि त्या 2 वर्षाच्या कालावधीनंतर बाय द टाईम तुमची 12वीची परीक्षा आणि नीटची परीक्षा आली, तोपर्यंत तुमची पाळी थोडी इरेग्युलर व्हायला लागली आणि आता पॉलिसिस्टिक ओव्हरी तुम्हाला मॅनिफेस्ट व्हायला लागला. असे तो एक एन्व्हायरमेंटल हिट आणि जेनेटिक हिट असे 2 वेगवेगळे प्रकार आहेत, की ज्याच्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरी आज समाजामध्ये एवढा दिसून येतो. पण म्हणजे आई, आजी किंवा आत्या ह्यांच्यामध्ये हे आहे, म्हणजे जेनेटिक एक तो एक स्ट्रीक आहे. तो असावाच लागतो का? नाही, खरोखर त्याची काही गरज नाही आहे. पण हेरिडिटी पॉलिसिस्टिक ओव्हरी आम्ही बघतो, म्हणजे बहिणींमध्ये किंवा एखाद्या फॅमिलीमध्ये आईची पाळी रेग्युलर आणि मुलीची पण आहे, असं आम्ही कॉमनली बघतो. पण अजून सायन्सला एक्झॅक्टली तो जीन कुठला आहे हे अजून कळलेलं नाही. त्यामुळे आपण इन्शुलिन रेझिस्टन्स आणि मेटाबॉलिक सिंड्रोमचे क्लस्टर ऑफ जीन्स आम्ही आत्ता रिस्पॉन्सिबल पकडतो. पण कॉमन मॅनच्या दृष्टिकोनातून एखादी पर्टिक्युलर जेनेटिक टेस्ट करून PCO आहे असं निदान केलं नक्की जात नाही आज. पण हेरिडिटी आहे हा समज आमच्यामध्ये रूढ आहे. सगळ्यात महत्त्वाचे लाईफस्टाईल फॅक्टर्स अँड एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स की ज्याच्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरी होतो. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. टिपिकली एखादी मुलगी लवकर लग्न करते, 24-25व्या वर्षी, ती बारीक असते, पटकन बाळ होतं, पहिलं बाळ होतं आणि त्याच्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये ती 12 किलो वजन वाढते आणि डिलिव्हरी झाल्यावर आपल्याकडे व्यायाम करण्याची फार पद्धत नाही आहे. त्यामुळे तूप येतं, डिंकाचे लाडू येतात लाडू वगैरे. आणि ते 3-4 महिने सुटतही नाहीत. कोणीतरी येऊन मालिश करत असतं, म्हणजे तुमचे मस्त लाड होतात. त्यामुळे ते वजन वाढलेलं कमीही होत नाही, कदाचित 3 किलो अजून वाढतं. मग बाळाची येलेली जबाबदारी, बाकीची घरच्या गोष्टी ह्याच्यामध्ये वजन कमी करायचं ती बाई विसरूनच जाते. म्हणजे ती स्टार्टेड ॲट लेट्स से 60 kg, पण आता ती 75 kg झालेली आहे आणि ती वजन कमी करायचं विसरून जाते. आता हळूहळू तिची पाळी इरेग्युलर होते. 3-4 वर्षात कळते की अरे नवीन दुसरं बाळ होईना झालेलं आहे, म्हणून ती परत आमच्याकडे येते आणि तोपर्यंत तिला पॉलिसिस्टिक ओव्हरी मॅनिफेस्ट झालेला असतो. हे टिपिकल एन्व्हायरमेंटल पिक्चर आहे, की जिथे तुमच्या लाईफस्टाईल इश्यूमुळे, तुमचं अनावश्यक वजन वाढल्यामुळे आता तुम्ही नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकलचे इरेग्युलर मेन्स्ट्रुअल सायकल झालात आणि पॉलिसिस्टिक ओव्हरी आता समोर यायला लागलेली आहे. पण हे आता आपण म्हटलं आई किंवा आजी, तर पूर्वी हे काही नव्हतं ना, म्हणजे ऐकलं तरी नव्हतं की PCOS आहे. पण आता ज्याला प्रत्येक मुलगी म्हणते की मला ना PCOS असू शकेल, मला केस आहेत, असं आहेत. तर हा असा सध्या जास्त आपल्याला हा आजार का दिसायला लागलाय? मला थोडं ना हिस्टॉरिकल जाऊ द्या. आपण थोडं अजून आई आजीच्या अजून पलीकडे जाऊया. आपण जेव्हा हंटर गॅदरर्स होतो, आपण जंगलमध्ये ह्युमन रेस होती मिलियन्स ऑफ इयर्स अगो प्रॉबेबली, आणि तेव्हा आपलं दिवसाचं काम असायचं की जंगलमध्ये जायचं, काहीतरी झाडांची म्हणजे फळं खायची असतील किंवा कंदमुळं खायची असतील वगैरे वगैरे. विचार करा तेव्हा आपली लाईफस्टाईल कशी असेल. दिनक्रम एकच असेल, जाऊन काहीतरी खाणं गोळा करणे आणि हाच दिनक्रम असेल. अर्थात त्यामुळे ज्या लेडीला तुमची एनर्जी जास्त ती रिझर्व करू शकते, ती लेडी त्यावेळी खूप चांगलं काम करू शकत असेल. म्हणजे ह्याला आपण आजच्या सायंटिफिक भाषेमध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणतो. म्हणजे तुमच्याकडे जास्त ग्लुकोज आहे, जास्त तुमच्याकडे इन्शुलिन रेझिस्टन्स आहे, त्यामुळे तुम्ही एनर्जी सेव्ह केलेली आहे. ती एनर्जी तुम्ही तुमच्या हंटिंग स्किल करता किंवा झाडावर चढण्याकरता वगैरे वापरणार आहात. त्यामुळे ती लेडी फार युजफुल असेल, तेव्हा चांगलं काम करत असेल किंवा चांगली जगतही असेल. आणि विचार करा त्या कालावधीमध्ये काय कारण असेल की स्त्रियांना मृत्यूला सामोरं जावत असेल, तर
प्रॉबेबली डिलिव्हरी जे असेल ती प्रोसेस, ती इन्फेक्शन आणि त्या ऑब्स्ट्रक्टेड लेबर ह्याच्यामुळे अडचणीची असेल आणि कदाचित स्त्रिया 20-25 वर्षाच्या पुढे जगतही नसतील. त्यामुळे एखादी पॉलिसिस्टिक ओव्हरी लेडी तेव्हा जी असेल ना, विचार करा ती तर प्रेग्नंट होणार नाही आहे. तिच्यामध्ये पुरुष हॉर्मोन जास्त आहेत, अँड्रोजन जास्त आहेत, त्याच्यामुळे ती जास्त ताकदवान आहे. तिच्याकडे इन्शुलिन रेझिस्टन्स चांगला आहे, त्यामुळे 1-2 दिवस उपाशी झालं तरी तिला काय मोठा फरक पडत नाही आहे. त्यामुळे ती चांगलं हंटिंग करू शकत असेल आणि ती जास्त जगत पण असेल. तर असा एक हायपोथेसिस आहे की त्या कालखंडामध्ये हे पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या थोडा मॅस्क्युलिन लेडीज एक सरोगेट मदर म्हणून त्या कम्युनिटीमध्ये काम करत असेल, की जी बाळं जन्मली पण आई त्या डिलिव्हरीच्या प्रोसेसमध्ये ती जगू शकली नाही. त्या मुलांची काळजी घेण्याकरता कदाचित ती लेडीचं फार मोठं काम असेल. आता म्हणजे त्यावेळी जेव्हा तुम्ही खूप काम करत होता, हंटिंग करत होता, तुमचा इन्शुलिन रेझिस्टन्स, तुमची मॅस्क्युलिनिटी ही खूप उपयोगी होती. पण आता तो काल गेला. आता आपल्याला प्लेटवर जेवण येतं आणि आता तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स आहे, आता तुम्ही जाडे आहात आणि तुमचं जेवण प्लेटवर येतं, तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झालेली आहे. मग आता मात्र हा इन्शुलिन रेझिस्टन्स हा तुमचा आजार बनून गेला. त्यामुळे हा नक्कीच लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे आणि एस्पेशली हा लाईफस्टाईल डिसऑर्डर एशियन पॉप्युलेशनमध्ये किंवा आफ्रिकन पॉप्युलेशनमध्ये जास्त कॉमन आहे कम्पेअर्ड टू द युरोपियन पॉप्युलेशन. कदाचित आपले खाण्याच्या पद्धती असतील, आपली जीवनशैली असेल, जी आता हळूहळू वेस्टर्नाइज व्हायला लागलेली आहे आणि आपण खूप जंक फूडकडे वळलेलो आहोत. आणि ह्याच्यामुळे एक प्रमुख कारण आहे हा लाईफस्टाईलमध्ये झालेला प्रमुख बदल, की अनावश्यक वाढलेली वजनं, कमी तुमची ॲक्टिव्हिटी आणि सेडेंटरी लाईफस्टाईलला आलेलं एक टिपिकल ग्लॅमर किंवा महत्त्व म्हणा, आणि तेच आम्ही छान जगतो असा प्रकार झालेला आहे. आणि ह्यामुळे तो पॉलिसिस्टिक ओव्हरीचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे असं वाटतं. भारतामध्ये हे प्रमाण जास्त आहे का? म्हणजे विशेषतः मुंबई, पुणे, बंगलोर अशा एक आपण ज्याला अर्बन पॉप्युलेशनमध्ये जास्त आहे का ते? मला 2 उदाहरणं देऊ इच्छितो. मी जेव्हा इंग्लंडमध्ये होतो तेव्हा एक स्टडी केला होता लीड्स युनिव्हर्सिटीमध्ये, आणि तेव्हा त्यांना कळलं की 52% ऑफ एशियन गर्ल्स ना पॉलिसिस्टिक ओव्हरी मॉर्फॉलॉजी त्यांची ओव्हरीची असते आणि त्यांना इरेग्युलर सायकल्स असतात आणि त्यांचा पॉलिसिस्टिक ओव्हरीची तीव्रता लोकल ब्रिटिश गर्ल्सपेक्षा जास्त तीव्र असते. आता मॉर्फॉलॉजी म्हणजे नक्की काय? हा मॉर्फॉलॉजी म्हणजे एक सोनोग्राफीचा पिक्चर आहे. आपण सोनोग्राफी जेव्हा करतो ओव्हरीची, नॉर्मल ओव्हरी कशी असते आणि यांची कशी असते? बरोबर आहे. नॉर्मल ओव्हरीमध्ये ना तुम्हाला साधारण एक 10 ते 15 एग्स दिसतात, पण पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या ओव्हरीमध्ये 20 पेक्षाही जास्त एग्स दिसतात. त्याला आम्ही पण मग ते अँटर फॉलिकल काउंट. चांगलं नाही का ते? नाही. जर 20 पेक्षा जास्त एग्ज असतील आणि पाळी इरेग्युलर असेल तर हा टिपिकली पॉलिसिस्टिक ओव्हरीचा प्रकार आहे. म्हणजे बेसिकली काय होतं थोडक्यात, की एग असतं, पाळीच्या पहिल्या 5 दिवसात एक 5-6 एग्ज वाढायला लागतात. त्यापैकी 14व्या दिवसापर्यंत एखादं एग वाढतं आणि उत्सर्जन होतं. ह्या PCO मुलींमध्ये ते एग्ज वाढतच नाहीत 5व्यापासून 14व्या दिवसापर्यंत. त्यामुळे खूपसे एग्ज साठवून राहतात. मी अगदी ढोबळ सांगतो तुम्हाला. म्हणजे ओव्ह्युलेशन ज्याला म्हणतो ते होत नाही. आणि ॲन्युव्युलेशन असल्यामुळे ते एग्ज साठतात आणि त्या पिक्चरला आपण पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम असं म्हणतो. मग त्याची सिस्ट तयार होते. मी आता इथं हा सिस्ट हा शब्द वापरू इच्छित नाही. पॉलिसिस्टिक ह्याचा ॲक्च्युअल अर्थ मान्य केला की ओव्हरीमध्ये छोटे छोटे खूप सिस्ट असणे. पण सिस्ट हा जनरली आम्ही ओव्हरीला एक 3 ते 4 सेंटीमीटरचा सिस्ट असेल, म्हणजे पाण्याने भरलेला कोश असेल, तर त्याला आम्ही सिस्ट म्हणतो. पॉलिसिस्टिकमध्ये सिस्ट या शब्दाला जास्त महत्त्व नको द्यायला. आपण एवढंच समजूया की पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये भरपूर छोटे छोटे एग्स जे डेव्हलपमेंटच्या प्रतीक्षेत आहेत असे साठून आहेत, आणि ते भरपूर असल्यामुळे म्हणून त्याला पॉलिसिस्टिक ओव्हरी असं म्हटलं जातं. पण मग हे जे एग्ज आहेत ती साठून पुढे काय होतं त्याचं? नॉर्मली हे जे एग्ज असतात ते एका पर्टिक्युलर पद्धतीने तयार होत असतात आणि ह्या गोष्टीला कंटिन्युअस रिक्रुटमेंट म्हणतो. तुम्हाला माहिती आहे का की जेव्हा एखादं बाळ जन्मतं, मुलगी जन्मते, तेव्हा तिच्या ओव्हरीमध्ये 1 मिलियन एग्ज असतात आणि ती ॲक्च्युली किती वेळा तिच्या पूर्ण आयुष्यात किती एग्ज वापरते? फक्त 400. म्हणजे मग बाकीच्या सगळ्या एग्सचं होतं काय? तर नॉर्मली हा एग्सचा ऱ्हास होत असतो, त्याला आम्ही अपॉप्टोसिस म्हणतो, आणि ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि त्याला कंटिन्युअस रिक्रुटमेंट होतं. आपल्या शरीरातले, स्त्रियांच्या शरीरातले हॉर्मोन्स जे असतात ते हॉर्मोन्सचं एक सायकल्स असतात. तर त्याला पिट्युटरीपासून चालू होतं, त्याला FSH म्हणतो आम्ही, आणि त्याचे जे सायक्लिकल असतात त्यामुळे एग्स ग्रो होतात आणि उत्सर्जन होतात. पण ग्रो होत असताना खूप ग्रो व्हायला लागतात, पण एकच पुढे जाऊन उत्सर्जन होतं, बाकी सगळ्यांचा ऱ्हास होतो, त्याला अपॉप्टोसिस म्हणतो. त्यामुळे जरी आपण असं उदाहरण घेऊया
की आपल्याकडे 2 लेडीज आहेत. एका लेडीला 1 मिलियन एग्ज आहेत आणि पॉलिसिस्टिक ओव्हरी म्हणजे भरपूरच एग्ज आहेत. लेट्स से तिला 3 मिलियन एग्ज आहेत संपू, आणि दुसरी लेडी नॉर्मल आहे, तिला 1 मिलियन एग आहेत. मग जिला 3 मिलियन एग्ज आहेत, मग तिची पाळी काय 70ला जाणार आहे का? तर नाही. त्या दोघांचीही पाळी 47 ते 50 वर्षालाच जाते, कारण इंडियन मेनोपॉज एज इज 47.2 इयर्स. त्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरीवाल्यांचं जे जास्त एग्सचं प्रमाण असतं एका पर्टिक्युलर वेळेमध्ये ते कमी येतच येतं, त्यात काही डाऊटच नाही. हा नॅचरल अपॉप्टॉसिस नाही, तो ऱ्हास होत असतो. तर आता हल्ली असं बघतो आपण की सगळ्या मुली म्हणा किंवा आई त्यांच्या असतात त्या PCOS म्हटलं की भयंकर घाबरून जातात. हा रोग आहे की आजार आहे? खरंच घाबरण्यासारखा हा रोग आहे का, पहिली गोष्ट? नाही, ॲक्च्युली ना मी आता फर्टिलिटी प्रॅक्टिस करतो आणि मी गायनेकॉलॉजिस्ट पण आहे. जेव्हा पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमची एखादी मुलगी माझ्यासमोर होते ना, मी खरोखर उठतो आणि तिला कॉंग्रॅच्युलेट करतो. मी म्हणतो की देवाने कृपा केली आहे तुझ्यावर, तुला भरपूर एग्स दिलेले आहेत, तुझ्याकडे भरपूर एग्सचा साठा आहे. जरी तू विचार केलास की मला माझं करिअर करायचं आहे, मला PhD करायची आहे, मला ॲब्रॉड जायचं आहे आणि मला 33-34 वर्षाला प्रेग्नन्सी पाहिजे, तरी देवाची ही कृपा आहे, तू ते सगळं परसू करू शकतेस. हे नवीनच आहे. हो, कारण मी जसं आधी म्हटलं की पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये भरपूर एग्ज असतात, ते हळूहळू वय वाढतं तसं ते कमी होतात. म्हणजे काय, एखाद्या लेडीला नॉर्मल एगचा कोटा आहे आणि 5 वर्ष गेली, तो एगचा कोटा कमी होणार आहे, तुमची अपॉर्च्युनिटी ऑफ प्रेग्नन्सी थोडी कमी होणार आहे. तुमच्याकडे भरपूर एग्ज आज आहेत आणि 4 वर्षाने ते कमी होणार, म्हणजे काय, तुम्ही नॉर्मल होणार ना. त्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरी एखाद्या मुलगीला 22व्या वर्षी तिचा आजार खूप तीव्र असेल, पण 32व्या वर्षी तो तीव्रता तेवढी असणार नाही आहे आणि तिची नॅचरल प्रेग्नन्सीची पण आणि सायकल रेग्युलर व्हायची शक्यता त्या 32 वर्षानंतर खूप चांगली असणार आहे. आणि हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असं मला वाटतं, कारण पॉलिसिस्टिक ओव्हरीबद्दलचं पॉझिटिव्हिटी आपण सांगणं गरजेचं आहे. कारण आज भारतामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, कमी एग्ज असणं हा खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे. मी आज IVF करतो, पण माझ्या 50% पेशंट्समध्ये एग्सची अत्यंत कमतरता असते. त्या बिचाऱ्यांना 2-2, 3-3 वेळा IVF करून योग्य गर्भ तयार करावे पण लागतात. का असं? मे बी परत आपण एन्व्हायरमेंटकडे चाललं पाहिजे. आपली सिडेंटरी लाईफस्टाईल, लॅक ऑफ आपले डाएट इल हॅबिट्स असतील, एन्व्हायरमेंटल टॉक्झिन्स, पोल्युशन्स, खूप फर्टिलायझर युक्त आपलं खाणं, पण हे सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण आहे. आणि तिथे एक छान स्टडी झाला होता, त्याला स्वान स्टडी म्हणतात, की जो स्पॅनिश वुमन आणि इंडियन वुमनचं कम्पॅरिझन केली होती. तर इंडियन वुमन्स ओव्हरीज त्यांनी 7 वर्ष जास्त वयाने जास्त आहेत कम्पेअर्ड टू स्पॅनिश वुमन. त्यामुळे माझा मेन चंक हा आमचा पेशंटचा हा कमी एग्सचा आहे. त्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरीला तर आम्ही खूप सुखावतो, म्हटलं भरपूर एग्स आहेत, काहीच काळजी करू नका, तुम्हाला हमखास प्रेग्नन्सी मिळेल. तुम्ही फक्त वेळेवर एग तयार व्हायला पाहिजे, त्याच्याकरता तुम्हाला थोडी औषधं द्यावी लागतील, पण चान्स ऑफ प्रेग्नन्सी खूपच चांगला असं. पण 30 नंतरची जी एग्ज असतात ती आपण म्हणतो ना, त्याच्यानंतर 35 नंतरची जी प्रेग्नन्सी असेल तर त्याच्यामध्ये काही कंजेनायटल डिसऑर्डर्स होऊ शकतात. तर तुम्ही तर म्हणताय की नंतर जेवढं वय वाढेल तेवढं एग्ज जास्त मिळतील आपल्याला. एस्पेशली इन पॉलिसिस्टिक ओव्हरी normal असतील पण ती कम्पेअर्ड टू eggs. त्यांचे काउंटर पार्ट जे नॉर्मल एग्ज असतात त्यांच्यामध्ये नक्की कमी होतं. आता हा जो एजचा डिमार्केशन आहे ना, हे 35चं आहे. 35 वयानंतर जे तुमचे गर्भ तयार होतात त्या मिओटिक डिसजंक्शन म्हणून प्रकार असतो आणि त्यामुळे ॲबनॉर्मल म्हणजे गुणसूत्रीयदृष्ट्या ॲबनॉर्मल गर्भ जास्त तयार होतात. त्यामुळे शक्यतो सगळ्या मुलींनी पहिली प्रेग्नन्सी 35च्या आतच प्लॅन करावी, म्हणजे तुम्हाला हेल्दी बेबी मिळायला खूप उपयोग होतो. पण ह्या पॉलिसिस्टिक वुमनमध्ये तुमची 35पर्यंत पण आरामात प्रेग्नन्सी मिळू शकते जर तुमचा एग रिझर्व कमी असेल. लेट्स से तुमचा 28लाच तुमचा एग रिझर्व कमी आहे, AMH 0.8 आहे, मग 35पर्यंत खूप कमी होणार आहे. ती अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे नाही. तुमचं करिअर चेस करा किंवा हे करा, तुम्हाला कुठेतरी प्रेग्नन्सी फिट करायलाच पाहिजे तुमच्या लाईफमध्ये. पण मग ती आपण एग्स काढून जर ती प्रिझर्व करून ठेवली. ॲब्सोल्युटली, तो एक सुंदर मार्ग आहे. सोशल एग फ्रीजिंगची प्रचंड गरज आज भारतामध्ये आहे. पॉलिसिस्टिक ओव्हरीपेक्षा त्यांचा एग्सचा रिझर्व कमी असतो. त्यांनी वेळेत म्हणजे मी तर म्हणे 32 वर्षाच्या अगोदरच हे केलं पाहिजे. आणि इव्हन बघा ना, तुम्ही ह्याच्या कुठला क्लासची गरज नाही, म्हणजे तुम्ही हाय क्लास पाहिजे का, सगळ्या मुलींनी त्यांचे एग्स 32च्या आत जर तुम्हाला चांगला पार्टनर मिळत नसेल किंवा तुमचे ऑब्जेक्टिव्स करिअर ऑब्जेक्टिव्ह काही वेगळे असतील, तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन नसेल कराल तर जरूर प्रिझर्व करा. उपयोग काय होतो, 35 नंतर प्रिझर्व करण्यात काही पॉईंट नाही, कारण तुम्ही ते जेनेटिक ॲबनॉर्मल एक प्रिझर्व करताय. तुम्ही 32च्या आधी केलं तर जेनेटिकली नॉर्मल एक प्रिझर्व करताय. पण तुम्ही 38ला जरी प्रेग्नन्सी पाहिजे असेल तरी मिळू शकते आणि ते नॉर्मल बेबीचे मिळेल, कारण तुमचं एक ते 32च्या आधीच आहे. म्हणजे ते एक असेल त्याचं वय मात्र जेव्हा आपण ते पिकअप केलं तेव्हाच प्रिझर्व असेल. केलं. हो, इंटरस्टेलर पिक्चर बघितलं ना आपण, हो, तो
त्याचा हिरो असतो तो जगतो 40 वर्षानंतर पण यंग असतो, पण त्याची बायको आणि मुलगी म्हातारी झालेली असते. सेम थिंग, युअर डेव्हलपमेंट जस्ट स्टॉप्स. सो ते एक त्या परिस्थितीमध्ये 10-12 वर्ष राहू शकतो आणि तो त्याच्यानंतर वापर होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, चांगल्या गुणसूत्रांची प्रिझर्वेशन होते. हे तर माझं सांगणं आज प्रत्येक कुटुंबाला आहे, की आईला आहे, वडिलांना आहे, की तुम्ही मुलीला विचारा, पार्टनर मिळणार नाही का, लगेच वेळ लागणार आहे का, तुझं लग्नाचं मनात नाही का, मग लेट्स प्रिझर्व द एग. बर्थडे गिफ्ट करा, 32शीच्या मुलीला बर्थडे गिफ्ट करा, की तुझे एग्ज आपण प्रिझर्व करून ठेवूया. मग तू कसेही तुझे लाईफचे डिसिजन्स घे, ॲटलिस्ट एक काहीतरी तुझ्याकडे सोर्स आहे ज्याच्यावर तू डिपेंड राहू शकतेस एक हेल्दी प्रेग्नन्सी मिळण्याकरता. मला वाटतं हे जी ॲडव्हान्समेंट आहे सायन्सची, ती आजकालच्या स्त्रियांना ज्यांना करिअर करायचं असेल त्यांच्यासाठी प्रचंड महत्त्वाची आहे. फारच म्हणजे फारच महत्वाची. आणि ह्याच्याकरता मी परत त्याच मुद्द्यावर होतो ना, पूर्वी फक्त ॲक्टर्स अँड ॲक्ट्रेसेस आणि सगळे सेलिब्रिटीज प्रिझर्व करायचे, पण तशी गरज नाही. आज कॉमनला सिलेक्ट. किती खर्च येतो साधारण एग्स प्रिझर्व करायला? मला वाटतं एक सिम्पल IVF सायकल असते, एक अंदाजे ₹1,00,000 खर्च येत असेल, पण वर्थ आहे ते मला वाटतं. पण जेव्हा आपण एग्स काढून प्रिझर्व करतो तेव्हा ते नॉर्मल आहे ॲबनॉर्मल आहे हे कळतं का? आता आमच्याकडे वी रन अ ब्रांच फॉर सोशल फर्टिलिटी माझ्या हॉस्पिटलमध्ये, जिथं आम्ही काय करतो की त्यांना ₹1,00,000 खर्च येतो, तो काही कमी पण येतो, 70,000 पण येतो. आणि यांचे एग्स प्रिझर्व केल्यानंतर आम्ही त्यांचे इयरली प्रिझर्वेशनचे चार्जेस कोणाचे घेतच नाही. आम्ही ॲज अ चॅरिटी वी जस्ट कीप इट लॉंग. आणि ते कशात प्रिझर्व होतं? ते ना क्रायो कॅन्समध्ये -197 डिग्रीला क्रायो हे होतात. आणि ऑलमोस्ट आता माझ्याकडे ऑलमोस्ट 3,000 जणांचे एग्ज असतील. आणि 3,000 मुलींचे एग्स तुमच्या फॅसिलिटीमध्ये तुम्ही ठेवलेले आहेत. सेपरेट क्रायो रूम विच इज अन ॲक्सेस कंट्रोल अँड कम्प्लिटली मॉनिटर्ड विथ एव्हरी सिलेंडरमध्ये प्रोब्स असतात. त्याचं टेम्परेचर वगैरे सगळं कंटिन्युअसली ऑनलाईन म्हणजे सायफाय मूव्ही सारखं आहे. नाही, पण गरज आहे आज, त्याची खूपच गरज आहे. आणि मी म्हणतो ना, हौशेपोटीचा बाजूला ठेवूया, आज गरज आहे. कोणाला गरज आहे? स्पेशली खूप स्थूल मुलींना गरज आहे, कारण बिकॉज ऑफ ओबेसिटी त्यांच्या शरीराचं इन्फ्लमेशन जास्त असतं, त्यामुळे त्यांचा लगेच लॉस होतो एग्सचा. ज्या स्त्रियांना इन्फ्लमेटरी डिसऑर्डर्स म्हणजे सांधिवात असतो, रुमॅटॉइड डिसीजेस असतात, त्यांचा लॉस ऑफ एग्स फास्टर असतो. एखाद्या स्त्रीला लेट्स से ट्युबरक्युलोसिस झाला आणि ट्युबरक्युलोसिसमध्ये 6 महिने 8 महिने तिचे गेले, तिचा लॉस ऑफ एग्स फास्टर होणार आहे. त्यामुळे मला वाटतं हे एग प्रिझर्वेशन हे फार गरजेची गोष्ट होऊन गेलेली आहे. दे शुड बी अ सोशल ड्राईव्ह आय फील, आणि एज्युकेशन ऑन सोशल एग फ्रीजिंग विच इज सच अ नीड टुडे. आणि सध्याच्या काळाची मला वाटतं खूप मोठी गरज आहे. बघा ना, 38-39व्या वर्षी ती मुलगीने करिअर सुंदर केलं आहे. ती एका मोठ्या कंपनीची CEO असेल किंवा हाय फ्लाईंग ऑफिसर असेल ती, आणि तिला खूप असं तिच्या स्वाभिमानाला, सेल्फ एस्टीमला धक्का बसतो की तुझे एग्ज ना खूप कमकुवत आहेत, कमी आहेत, दे मे नॉट गिव्ह यू अ हेल्दी प्रेग्नन्सी. पण त्याच मुलीकडे इट्स ओके, माझे 8 एग्स प्रिझर्व आहेत अँड आय कॅन यूज दोज एग्स टू गेट अ प्रेग्नन्सी. असं झालं तर तिचा तो परत कॉन्फिडन्स आणि इम्प्रूव्ह होतो मला वाटतं. पण आता त्यावेळेला तुम्ही ती एग्स आणि स्पर्म ह्याचा वापर करून तुम्ही ते फर्टिलाइज करून, पण त्यावेळेला तेवढी ती फिट असते का टू कॅरी दॅट प्रेग्नन्सी? बघा ना, कारण आता सरोगेट आपल्या भारतात अलाउडच नाहीये. At 40-45 years also, women are young. They could be exercising, they are trekking, ते चांगले यंगच असतात. सॅडली ओव्हरी यंग नसते. ओव्हरी हे सगळ्यात पहिलं म्हणजे एज वाईज व्हायला लागतं, आणि त्याच्यामुळे ओव्हरीची कॅपॅसिटी टू प्रोड्यूस अ हेल्दी एग न्यूमेरिकली, नंबर वाईज पण आणि क्वालिटी वाईज दोन्ही वाईज कमी आलेली असते. त्यामुळे ते प्रिझर्व करणं गरजेचं आहे. पुरुषांना वरदान आहे, पुरुषांचं स्पर्म प्रोडक्शन कंटिन्युअसली चालू राहतं वयाच्या 50 वर्षापर्यंत सुद्धा, आणि ॲबनॉर्मल स्पर्म्स हे 45 नंतर वाढतात, पण तसं स्त्रियांचं होत नाही. 35 नंतरच तो प्रकार होतो, आणि ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम ते स्त्रियांचा एगचा नंबर कमी येत राहतो. त्यामुळे एग फ्रीजिंग करणं हे फार काळाची नक्की गरज होऊन बसलेली आहे. पण मग कुठल्या वयापर्यंत आपण म्हणू शकतो की प्रेग्नन्सी सेफ असू शकेल, म्हणजे आपल्या युट्रसमध्ये? आपण दोन्ही गोष्टी विचार करू. लॉ सांगतो की 50 वर्षापर्यंत तुम्ही IVFने प्रेग्नन्सी मिळू शकता. पण ॲज अ डॉक्टर मला असं वाटतं की पहिलं तुम्हाला प्रेग्नन्सी चांगली होण्याकरता युट्रस बरोबर आहे का, किंवा युट्रस तुमचं मेनोपॉझल असेल पण मी औषध देऊन ते त्याच्यात बदलाव करू शकतो का. आम्ही एक 5-6 महिने औषध देतो, त्यांना पाळी चालू करतो, आणि मग आम्ही क्रॉस चेक करतो हिस्ट्रॉस्कोपीने, इराच्या टेस्टने आणि एंडोमेट्रियल रिसेप्टिव्हिटी बघून की बाबा तुमचं युट्रस एक प्रेग्नन्सी बेअर करू शकतं. आणि युट्रस हा खूपच फॉरगिव्हिंग ऑर्गन आहे. युट्रसमध्ये काही इन्फेक्शन झालं, पाळी आलं ते इन्फेक्शन निघून गेलं, सेल्फ करेक्शन. बघा ना, ॲनिमल किंगडममध्ये कोणाला काही युट्रसचे इन्फेक्शन होतात, पाळी आले की सगळं निघून गेलं. त्यामुळे इट्स अ व्हेरी फॉरगिव्हिंग ऑर्गन दॅट वे.
पण त्यामुळे युट्रस वाईज पण हेल्दीनेस असतं. मग आम्ही सिस्टमिक हेल्दीनेस बघतो. तुमची ओबेसिटी किती आहे, तुम्हाला कार्डियक डिसऑर्डर्स नाही ना, ब्लड प्रेशर नाही ना, डायबिटीस नाही ना. पण ऑल दीज थिंग्स तुमच्या जर नॉर्मल असेल तर इवन गेटिंग अ प्रेग्नन्सी ॲट 40-45 विथ दीज हे एग्स अगदी नक्की साध्य होतं, काही अडचणी येत नाही. PCOSमध्ये जर आपल्याला बाहेरचे तुम्ही सांगितले लक्षणं आहेत की चेहऱ्यावर ॲक्ने आहेत, केस आहेत, अ, पाळी अनियमित आहे. पण मग अशा कुठल्या टेस्ट्स आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही एक डायग्नोसिस कन्फर्म होतं की नाही यांना PCOS आहे आणि मुख्य म्हणजे त्या सगळ्यांच्या खिशाला परवडतील अशा आहेत का? कारण बऱ्याचदा घाबरून न पहिले डॉक्टरकडेच जात नाहीत की नको नको मला PCOS असेल. तर अशा कुठल्या टेस्ट्स आहेत म्हणजे तुम्ही नक्की पेशंट जर आली तर तुम्ही कोणत्या टेस्ट करता? मी याला 2 गोष्टी सांगणार आहे. एक सायंटिफिक बॅकग्राऊंड तुम्हाला थोडीशी देतो, की बार्सिलोनाला 2019ला एक कॉन्फरन्स झाली पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचे डायग्नोस्टिक क्रायटेरिया वर्ल्ड वाईड एस्टॅब्लिश करण्यासाठी. आणि त्यांच्याप्रमाणे ठरलं की जर तुम्ही सोनोग्राफी केली तर ही इंटरनल सोनोग्राफी त्याच्या ओव्हरीमध्ये तुमच्या 20 एक्सपेक्षा जास्त एग्ज असतील तर ते पॉलिसिस्टिक ओव्हरी मॉर्फॉलॉजी असं नॉमेनक्लेचर होतं, त्याला नाव दिलं जातं. दुसरं, तुमच्यामध्ये एक्सेस पुरुष हॉर्मोन अँड्रोजन्स आहेत. त्याचं रूपांतर म्हणजे एक्सेस ॲक्ने असणे किंवा हर्सुटिझम, एक्सेस हेअर. मी एस्पेशली बघतो जर तुम्हाला केस हे नाभीपासून छातीच्या खालच्या एरियामध्ये किंवा बिटवीन द ब्रेस्ट्स असतील किंवा पुरुषांसारखे निपलच्या बाजूला केस असतील किंवा तुम्हाला पाठीला इंटरस्कॅप्युलर रिजनमध्ये केस असतील किंवा मांडीच्या मागच्या बाजूला केस असतील, हे अगदी टिपिकल लक्षण आहे की तुमचे पुरुष हॉर्मोन वाढलेले आहेत. बहुतेक भारतीय स्त्रियांना चीनवर थोडे केस असणे, लिपवर असणे किंवा थोडे फोरआर्मवर असणे खूप कॉमन गोष्ट आहे. ते भारतामध्ये आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे. तिसरी गोष्ट येते अनियमित पाळी. जर तुमची पाळी 35 दिवसापेक्षा पुढे जात असेल किंवा एक 90 दिवसमध्ये 3 महिने तुम्हाला पाळीच आली नाही, कारण कळलं नाही, हे 3 लक्षणं प्रमुख पकडले जातात. आणि या तिघांपैकी कुठलेही 2 लक्षण असेल तर तुम्ही पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम आहे असं मानायला हरकत नाही, म्हणून त्याला सिंड्रोम हे नाव दिलेलं. आता टेस्टकडे जर याल ना, आता बघा ना, एक्सेस हेअर असणे किंवा ॲक्ने असते ह्याला काय टेस्ट करायची गरजच नाही आहे, हा क्लिनिकल एक्झामिनेशनचा भाग आहे. अनियमित पाळी ह्याला काय टेस्ट करायची गरजच नाही, ह्या काय हिस्ट्रीचा भाग आहे, त्यामुळे ह्याला काय खर्चच येत नाही. मग एकच खर्च येतो की सोनोग्राफी करणे. म्हणजे जर इंटरनल सोनोग्राफी केली, पण इंटरनल सोनोग्राफी हे फक्त लग्न झाल्यानंतरच किंवा सेक्शुअल ॲक्टिव्ह मुलीमध्येच शक्य आहे. त्यामुळे मुलींमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हरीचं निदान करताना आपल्याकडे पोटाकडून सोनोग्राफी करावी लागते. पण क्रायटेरिया अगदी नीट सांगतो की पोटाकडून सोनोग्राफी करून पॉलिसिस्टिक ओव्हरीचं निदान करू नये. हे मला परत सांगावं असं वाटतं, कारण खूप वेळा लहान मुलींची अनियमित पाळी असते, सोनोग्राफी कोणीही सांगतं, सोनोग्राफी पोटाकडून होते आणि तिथं लिहिलेलं असतं की पॉलिसिस्टिक ओव्हरी लाईक पिक्चर. मला वाटतं हे सेंटेन्सच चुकीचं आहे, कारण सायन्स सांगतं की पॉलिसिस्टिक ओव्हरीचं निदान हे इंटरनल स्कॅनलाच केलं पाहिजे, त्याला 8 मेगाहर्ट्जचा प्रोब वापरला पाहिजे, म्हणजे क्रायटेरियाज आहेत. मग अशा मुलींमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हरीचं निदान कसं करायचं? कारण अनियमित पाळी तर खूप मुलींना असते, एक्सेस हेअर दिसत नाहीत किंवा मुलगी कॉस्मेटिक वापरते, वॅक्सिंग करते, मग एक्सेस हेअर पण कसे ओळखायचे? मग त्याची टेस्ट आहे AMH, अँटी मुलेरियन हॉर्मोन. जनरली त्याची कॉस्ट मला वाटतं एक ₹700 पासून ₹1200 असावी. ती पाळीच्या कुठल्याही दिवशी करता येते. आणि हे अँटी मुलेरियन हॉर्मोन AMH. आणि एजप्रमाणे त्याचे कट ऑफ्स आहेत. तसे इंडियामध्ये काय त्याचा कट ऑफ डायग्नॉसिस अजून नीट ठरलेला नाही आहे, पण आपण एक गृहीत धरू की एखादी मुलगी 25पर्यंत तिचं अँटी मुलेरियन हॉर्मोन 5पेक्षा जास्त असेल तर बहुसंख्य अशा मुलींना पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम असतोच असतो. आणि ही टेस्ट कुठल्याही लॅबला पाळीच्या कोणत्याही दिवशी, सकाळी उठल्यावर, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकता, त्याला काहीही बंधनं नाही. म्हणजे पाळी तेव्हा चालू असताना करायची की तेव्हा पण करू शकता, कोणत्याही दिवशी करू शकता. ॲब्सोल्युटली. म्हणजे एकच टेस्ट आहे आणि ती तुम्हाला एक क्लिअर कट आयडिया देते की तुमचा कल पॉलिसिस्टिक ओव्हरीकडे आहे का नाही आहे. कारण तुमची अनियमित पाळी आहे, त्याचं पीस तुम्ही AMH केलं ते 1.5 आलं, 1.5 आला, त्याला काय नक्की पॉलिसिस्टिक ओव्हरी नाही आहे, शक्यच नाही. मग तिच्या अनियमित पाळीचं कारण काय असू शकेल? किंवा ते जे काही जेनेटिक फॅक्टर आहे तो मॅनिफेस्ट होत नाही असं होऊ शकतं का? नाही. पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम हा अनियमित पाळीचं एक कारण आहे, एकमेव कारण नाही आहे. अनियमित पाळी होण्याची खूप कारण आहेत. फॉर एक्झाम्पल, मुलगी हॉस्टेलला गेली, नवीन खाणं आलं, हॉस्टेलमध्ये कोणीतरी त्रास दिला, नवीन मैत्रिणी, जमत नाही आहे, स्ट्रेस आला, पाळी अनियमित होणार.
परीक्षा जवळ आली, पाळी अनियमित होणार. डेंग्यू झाला, हॉस्पिटलला ॲडमिट होते, पाळी अनियमित होणार. नवीन लग्न झालं, नवीन घरी गेली, सगळं ॲडजस्टमेंट चालू आहेत, पाळी अनियमित होणार. अचानक 6 किलो वजन वाढलं बिकॉज ऑफ मे बी बिंज इटिंग म्हणा किंवा पार्टिंग, जास्त पार्टी झाल्या असतील त्याच्यामुळे पाळी अनियमित. तेव्हा अनियमित पाळी होण्याची खूप कारण आहेत. पॉलिसिस्टिक ओव्हरी एक त्याच्यातलं एक कारण आहे, एकमेव कारण नव्हे असं माझं म्हणणं. पण मग अनियमित पाळी रेग्युलराईज करण्यासाठी आपण तीच ट्रीटमेंट वापरतो का? नाही, पहिलं म्हणजे प्रत्येक स्त्रीला रेग्युलर पाळी व्हायलाच पाहिजे का हो, हा हा. प्रश्न मला विचारायचा. कळत व्हायला पाहिजे का? तर रेग्युलर पाळी होणं हे तुमचं ओव्ह्युलेशन वेळेवर होतं, म्हणजे तुमचं स्त्रीबीज वेळेवर तयार होतं, उत्सर्जन होतं, म्हणून उत्सर्जन झाल्यावर 14 दिवसाने पाळी येते. हे त्याचं एक रेग्युलर पाळी म्हणजे तुमचं स्त्रीबीज वेळेवर तयार होतं, ह्याचं ते सिग्नेचर आहे. टिकमार्क केली तुम्ही, बरोबर आहे सगळं म्हणून. पण इरेग्युलर पाळी होणं म्हणजे तुम्हाला फार मोठा प्रॉब्लेम आहे असं बिलकुल नव्हे. आणि हा एक मोठा गैरसमज मी काढू इच्छितो. म्हणून खूप वेळा पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचे जेव्हा क्लायंट्स येतात किंवा डायग्नोसिस मी रीच करतो, त्यांना मी सांगतो की मी चष्म्याबरोबर कम्पेअर करतो. मी त्या आईबाबांना सांगतो की तुम्ही बघा, लोकांना चष्मे असतात किंवा तुम्ही माझ्याकडे आलात, मला चष्मा आहे, मग घरी जाऊन सांगणार का मी का चष्मीश डॉक्टरला भेटले म्हणून? असं कोणी सांगत नाही ना. मी चष्मा स्वीकारता, समाज चष्मा स्वीकारतो. तसं पॉलिसिस्टिक ओव्हरी पण समाजाने स्वीकारली पाहिजे. तो काय असा मोठा आजार आहे अशी भूमिकेत आपण जायला नको. नाही, पण आता असं म्हणजे अक्षरशः मुलींना वाटतं की माझ्यात काही दोष आहे की काय? हो, ॲक्च्युली ही गंमत असते. हा एक युनिक गोष्ट आहे. म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचं डायग्नोसिस लग्न होण्याच्या अगोदर झालं, ही एक युनिक गोष्ट आहे की माझ्याकडे समोर 2 पेशंट असतात. एक ती मुलगी, ती म्हणत असते मला पाळी बरोबर येत नाही. ती म्हणते पण डॉक्टर ते राहू द्या हो, पण ह्या केसाचं काय करू सांगा. तिला तो केस आणि छोटे ॲक्ने त्याला जास्त महत्व वाटतं. आणि ते आई म्हणते तिच्या "ते आईला. केसाचं राहू दे गं, तिचं लग्न होणार ना, मुलं होणार तिला ना, तिला मुलं होणार नंतर ना." होणार ना. म्हणजे असं ते दोन्ही उत्तरं द्यावी लागतात. म्हणून म्हणतो ना की मला वाटतं की पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याला निगेटिव्हमध्ये पकडायलाच नको. मी त्याचं साधं विवेचन करतो. मी म्हणतो परत चष्म्याकडे येऊया आपण. लेट्स तुमचा नंबर 0.5 आहे, तुम्हाला नंबर वापरला नाही तरी चालतो. माझा 8 आहे हो, मी स्वप्न बघायलाही चष्मा वापरतो. म्हणजे मला चष्मा हा वापरलाच पाहिजे. तसं पॉलिसिस्टिक ओव्हरीची आपल्याला तीव्रता ठरवावी लागते. ती तीव्रता त्यांच्या वजनावर ठरते, FSH हॉर्मोनच्या टेस्टवर ठरते, AMHच्या टेस्टवर ठरते, इन्शुलिन रेझिस्टन्सच्या टेस्टवर ठरते. मग आम्ही आधी त्याची तीव्रता ठरवतो आणि मग तिला सांगतो की तू किती तीव्र आहेस, आणि मग काय तुझी तीव्रता आपण कमी करू शकतो का, काही मेडिसिन देऊन किंवा लाईफस्टाईल ॲडजस्टमेंट करून, एक्सरसाइज करून. हे त्यांना पटवलं जातं. आणि ती जर तीव्रता तिने कमी केली, तिचे सायकल्स रेग्युलर होतात. पण म्हणजे जर तिची PCOS असणाऱ्या मुलीची पाळी जर अनियमित असेल तर तिला ट्रीटमेंट जरुरी आहे का नाही? पाळी फक्त नियमित करण्याकरता ट्रीटमेंट जरुरी नाही आहे, हा एक गैरसमज आहे. आता मी तुम्हाला उदाहरण देतो. टिपिकल क्लायंट येते माझ्याकडे आणि तिला इरेग्युलर पाळी असते आणि मी म्हणतो तुम्ही प्रेग्नन्सीला प्लॅन करणार आहात का मॅडम? तर नवरा म्हणतो नाही, आधी डॉक्टरची पाळी रेग्युलर करूया, मग प्रेग्नन्सीकडे जाऊया. पण हे कळत नाही, पाळी रेग्युलर करणं म्हणजेच प्रेग्नन्सीकडे जाणं आहे. हे दोन्ही गोष्टी असं विभागून सांगू शकत नाही. ह्याचं मूळ काय, ओव्ह्युलेशन म्हणजे स्त्रीबीज तयार होऊन उत्सर्जन होत नाही म्हणून पाळी इरेग्युलर आहे. आपण आता स्त्रीबीज तयार करून उत्सर्जन करूया, म्हणजे पाळी तर रेग्युलर होईल पण प्रेग्नन्सी पण राहू शकते. म्हणजे असं एक पहिलं आणि दुसरं असं पकडायची काही गरज नाही. आणि पाळी रेग्युलर मी परत त्याच मुद्द्यावर येतो की पाळी रेग्युलरच असलं पाहिजे असं कंपल्शन नाही आहे. तुम्ही हेल्थवाईज रेग्युलर चांगले आहात का, कारण तुमचा इन्शुलिन रेझिस्टन्स खूप असू शकतो. त्यामुळे माझं शास्त्र असं सांगतं की तुम्हाला वर्षभरात किती पाळ्या येतात. जर एखाद्या स्त्रीला 4पेक्षा कमी पाळ्या वर्षभरात येत असतील तर ती नक्की इन्शुलिन रेझिस्टन्स असते, ती नक्की जाडी असते, तिला आणि PCOS तीव्र असतो, असला खूप तर. तीव्र असतो. हा, तेच पॉलिसिस्टिक मला ओव्हरीचा विचारायचं होतं तीव्र की असतो. तीव्रता कशी ठरवायची? हां, तर मी म्हटलं AMHचा रिपोर्ट केला, समजा आपण AMH रिपोर्ट केला तो 10पेक्षा जास्त आहे, LH हॉर्मोन रिपोर्ट केला तो 12पेक्षा जास्त आहे, FSH रिपोर्ट केला तो 4.5पेक्षा 4.5पेक्षा कमी आहे. LH म्हणजे ल्युटिनायझिंग हॉर्मोन, FSH म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन. आणि समजा तुमचा इन्शुलिन रेझिस्टन्स जास्त आहे, म्हणजे तुमची शुगर, फास्टिंग शुगर जास्त राहते आहे, तुमची बॉडी मास इंडेक्स तुमचा 30पेक्षा जास्त आहे. अशा गोष्टी ही तीव्रता ठरवणारी लक्षणं आहेत. मग ह्याच्यातलं आपण प्रत्येक गोष्ट कमी आणू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कमी आणण्याची तो म्हणजे तुमची जाडी. मी या मुद्द्याकडे आधी मुद्दामून थोडं शास्त्रीय त्याचं बेस सांगतो, अगदी बायोलॉजिकल बेस सांगतो. नाही, पण मला आधी प्रश्न विचारायचा आहे की वजन वाढल्यामुळे PCOS होतो का PCOSमुळे वजन वाढतं? नक्की आधी काय होतं? ऑन द डॉट प्रश्न, म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून मला एकदम बायोलॉजिकल बेसिस करू दे. शास्त्रज्ञांनी काय केलं, 2 कल्चर प्लेट तयार केल्या. एका कल्चर प्लेटमध्ये बीजकोशाच्या काही पेशी ठेवल्या, दुसऱ्यामध्ये पण पेशी.
आणि त्या कल्चर करत असताना इथं इन्शुलिन टाकलं आणि इथं टेस्टेस्ट्रॉन म्हणजे पुरुष हॉर्मोन टाकला. हां, पण PCOमध्ये काय तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स पण आहे, म्हणजे जाडे आहात आणि तुम्हाला शुगरची शक्यता जास्त आहे आणि तुमचा अँड्रोजन्स म्हणजे पुरुष हॉर्मोन जास्त आहे, त्यामुळे अंगावर केस येतात, टाकणे येतात. आणि त्यांनी बघितलं की जिथे इन्शुलिन टाकलेलं आहे ना, त्या कल्चर डिशमध्ये 72 आवर्स नंतर टेस्टेस्ट्रॉनची निर्मिती झाली आणि जिथे टेस्टेस्ट्रॉन टाकलं होतं तिथे इन्शुलिनची निर्मिती नाही झाली. मग आता मूळ आजार काय? इन्शुलिन रेझिस्टन्स. जर तुमचा इन्शुलिन रेझिस्टन्स जास्त असेल आणि जर तुम्ही मुळावर घाव घातलात, तुमचा इन्शुलिन रेझिस्टन्स कमी केला, अर्थात तुमची टेस्टेस्ट्रॉन कमी होणार आहे, तुमचं पुरुष हॉर्मोन कमी होणार आहे, पाळी रेग्युलर होणार आहे, तुमच्या एगची क्वालिटी इम्प्रूव्ह होणार आहे आणि तुम्हाला नॅचरल प्रेग्नन्सी मिळायला सगळ्याच गोष्टीला तुम्हाला फार मोठा उपयोग होणार आहे. म्हणजे इथे इन्सुलिन हेच ॲब्सोल्युटली वी हॅव टू culprit कम आहे. टू लाईफस्टाईल ॲडजस्टमेंटलाच यावं लागतं आणि तो खूपच म्हणजे मी केव्हाही लाईफस्टाईल ॲडजस्टमेंटचं आणि माइंडफुलनेसचं एकत्रीकरण करतो, म्हणजे सचेतना फार महत्त्वाची असते असं मला वाटतं. नाही, मग अशा एखादीचं वजन वाढलेलं आहे, म्हणजे थोडंफार वाढलंय, 5 किलो, 10 किलो, 15 किलो, आणि हल्ली जे आपण बघतो जंक फूडमुळे बऱ्याचशा तरुण मुलींची वजनं वाढलेली असतात. पोटं पण आलीस. तर अशा वेळेला जे आपण लाईफस्टाईल ऑल्टरेशन म्हणतो ते कसं करायचं? पहिलं मला ना त्याचा शास्त्रीय बेस त्यांना समजून सांगावा लागतो. मी आता जसं म्हणालो की पोटं पण आलेली असतात, हे ना टिपिकली पुरुष हॉर्मोन जेव्हा वाढतं तेव्हा पुरुष जसे ढेरपोटे असतात तसं पोट त्या मुलीचं पण पुढे यायला लागतं. मी थोडं ब्लंटली बोलतोय, पण ही वस्तुस्थिती आहे आणि तिला समजावं लागतं की हे योग्य नव्हे, ह्याचा तुझ्या स्त्रीत्वावर काहीतरी परिणाम होणार आहे. म्हणजे फिगर इम्बॅलन्स होणे, तुमची ॲपल शेप्ड ओबेसिटी होणे, त्याच्यामुळे तुमची पाळीची पण तक्रार वाढते आणि तुमचं प्रेग्नन्सी राहण्याची प्रवृत्तीही कमी होते. म्हणजे एखाद्या मुलीचं वजन अतोनात वाढलंय किंवा पोट सुटलेलं जर असेल तर आपण PCOSची शंका घ्यावी का? शंका घ्यावी असेल, काही जणांना असेल, काही जणांना नसेलही, कारण वजन वाढल्यामुळे पाळी इरेग्युलर होणे ही खूपच कॉमन गोष्ट आहे. त्यामुळे तसं पण तो मूळ आहे. जर तो वजन वाढलेला आपण कमी केलं तर डेफिनेटली तुमची इरेग्युलर पाळी करेक्ट होते. ते जरा समजावून सांगा. आता वजन जेव्हा कमी करायचं असतं तेव्हा मला वाटतं की डाएट करणे हा जर आपण सांगितलं ना, खूपशा जण खाली मान घालून बाजूला जातात. पण आता मला परत थोडं शास्त्र म्हणजे सायंटिफिक लिटरेचर काय सांगतं बघ. अगदी ऑस्ट्रेलियामध्ये ना एक रॉबर्ट नॉर्मन म्हणून सायंटिस्ट आहेत, त्यांनी डाएट आणि पॉलिसिस्टिक ओव्हरी ह्याच्याबद्दल खूप सायंटिफिक पेपर्स पब्लिश केले आणि काही युनिव्हर्सिटीजने PCOचं डाएट बुक तयार केलं. एक 4-5 लोकांनी डाएट इन PCOS ह्याच्याबद्दल PhDची नोंद केली आणि त्यांनी एक स्ट्रिक्ट डाएट इम्प्लिमेंट करायला चालू केलं. म्हणजे टिपिकल आपलं कमी खायचं, जास्त चालायचं, सगळे लो कार्ब डाएट करा वगैरे वगैरे. मी त्याच्या डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही, कारण ते सगळीकडे उपलब्ध आहे. मला सांगायचा मुद्दा असा आहे की ॲट्रिशन रेट, म्हणजे त्यांनी जेव्हा स्टडी करायला चालू केला तेव्हा 65% मुलींनी तो स्टडी अर्ध्यातून स्वतःहून बंद केला. डाएट करणं सोडून दिलं. हा, म्हणजे काय, अगदी स्ट्रिक्ट डाएट करणं, सगळं सायंटिफिकली सगळं केलं तर जेव्हा तुमच्या मनावर येतं की मी डाएट ॲढेर राहू शकेल का, करू शकेल का, ते 2/3 मुली त्याच्यातून बाहेर पडतात. ही एक मानसिक प्रवृत्ती आहे, ती सगळ्यांनी आपण ॲक्सेप्ट केली पाहिजे. त्यामुळे डाएट सांगण्याच्या अगोदर आणि त्या एखाद्या छोट्या मुलीला काय डाएट सांगणार हो? 19 वर्षाच्या मुलीला कसं सांगणार ना की पाणीपुरी नको खाऊ, लाडू करू नको, लाडू खाऊ नको. मला पण पाणीपुरी खावीशी वाटते. त्यामुळे मला वाटतं तिथं फॅमिली थेरपीची गरज असते. म्हणजे मी खरोखर त्यांच्या आईबाबांबरोबर बसतो आणि मी त्यांना विचारतो की तुमच्या घरात सातत्याने चकली डब्यात असतेच का, सातत्याने लाडू असतात का, आठवड्यातून 2 वेळा गोड पदार्थ होतातच का, तुम्ही 2 वेळा आईस्क्रीम खायला संध्याकाळी जाताच का, घरात येणं जाणं किती आहे. आता त्याच्या आई वडील जे मॅच्युअर आहेत त्यांनी माइंडफुल होणं गरजेचं आहे. आपणच रोज बटाटे वडे खाल्ले तर मुलं खाणारच. त्यामुळे ते फॅमिली थेरपी असणं गरजेचं आहे. फॅमिलीने स्वतःचा डाएट बदललं पाहिजे. आता मोदी साहेब सगळ्यांना सांगतात की मिलेट खावा, मिलेट खावा, मिलेट खावा. पण आपण किती जणांनी ते मिलेट आणलेलं आहे? आपण चपातीतून बाहेर पडूया का फॅमिलीने? आपण नाचणी बाजरीवर येऊ का सगळेजण? आपण 15 दिवसांना एकदाच स्वीट करायचं का? म्हणजे असे काही फॅमिली डिसिजन्स घेणं गरजेचं आहे. नाही, पण आता ते बदललंय चित्र. आता झोमॅटो, स्विगी तुम्ही काही ऑर्डर करू शकता. हो, झोमॅटो बाईंनी खूपच हे केलेलं आहे, मान्य केलं, त्याचा प्रॉब्लेम आहे. आणि बाहेर खाण्याचं प्रमाण वाढलंय. कुठलीही गोष्टाचं सेलिब्रेशन म्हणजे पार्टी करायची,
ड्रिंक्स. बरं हे अजून एक विचारायचं, ड्रिंक्स, स्मोकिंग ह्याचा काही हो, त्याने पॉलिसिस्टिक परिणाम होतो का? लाईफस्टाईल तुमची जेवढी वाईट. आता ह्याचा एक छोटा स्टडी केला होता, मी स्वतःच केला होता. ऑलमोस्ट 1650 मुलींचा आम्ही स्टडी केला आणि आम्हाला कळलं की ज्यांचं जंक फूड डाएट आहे, आम्ही त्याला ग्रेड 4 म्हणायचो, आणि म्हणजे नॉनव्हेज, व्हेज आणि जंक हे सगळ्याचं कॉम्बिनेशन रेग्युलरली जे खातं, त्यांची AMH लेवल सर्वात जास्त होती आणि त्यांचा इन्शुलिन रेझिस्टन्स सर्वात जास्त होता. आणि ज्यांचं जंक फूड डाएट काहीच नव्हतं, ह्याच्याकरता मला ना रत्नागिरीला जावं लागलं, तिथल्या मुलींचे सर्वे करावा लागला. ते सिंगल कार्बोहायड्रेट म्हणजे फक्त भात आणि फिश किंवा भात आणि डाळ खाणारी कम्युनिटी. चपाती वगैरे अगदी भाकरी पण तांदळाचीच असते त्यांच्याकडे, आणि चपाती वगैरे कधी सणालाच केली जाते. त्यामुळे ते सिंगल कार्बोहायड्रेट डाएट आहे, तिथं अगदी बारीक असतात आणि त्यांचा पॉलिसिस्टिक ओव्हरीची तीव्रता एवढी नाही आहे. त्यामुळे वी आर वॉट वी ईट हे डेफिनेटली पॉलिसिस्टिक ओव्हरीला लागू पडतं. आणि प्रॉपर लाईफस्टाईल करता मी परत माझ्या मुद्द्यावर येतो की जेव्हा आम्हाला कळतं की 2/3 लोक ॲडहिरच करू शकत नाहीत, त्यामुळे ॲज अ डॉक्टर मला एक स्टेप पुढे जावं लागणार आहे की मला काहीतरी फार्मॅकोथेरपी द्यावी लागेल, काहीतरी औषध द्यावं लागेल. तेच मी त्याने त्याच्याकडेच वजन कमी येत होते की वजन तर एक वेळ तुम्हाला फार्मॅकोथेरपीनी करायला लागेल, पण हे जे एक हॉर्मोन्स संतुलन आहे, म्हणजे मेल अँड्रोजेन्स वाढलेत, तर तीव्र आहे एखादीला PCOS, तर कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट तुम्ही देता? आम्ही त्यांच्या सिम्पटम बेस्ड ट्रीटमेंट देतो. सिम्पटम बेस्ड म्हणजे काय? एखादी मुलगी म्हणते, डॉक्टर मला ॲक्ने खूप आहेत, मला ते मॅनेज करून पाहिजे. मी तिला डाएट करून ॲक्ने कमी कर म्हणून सांगू शकत नाही, तो खूप लाँग रस्ता आहे. मग त्याला मला हॉर्मोनल ट्रीटमेंट द्यावी लागते. मग त्याला काही ड्रॉस्पेरॉनच्या गोळ्या असतात, सॅप्रोटोनॅस्टेटच्या गोळ्या असतात, आणि ॲक्नेना असं रिस्पॉन्ड करतं. म्हणजे 2 महिन्याची ट्रीटमेंट घेतली तर ॲक्ने निघून जातात. काही मुली येतात, मला ना इथं डॉक्टर परत वॅक्सिंग करावं लागतं किंवा थ्रेडिंग करावं लागतं आणि ते मला एवढे कॉस्मेटिक व्हिजिट्स जमत नाहीत. मग त्याला एनफ्लोरोथिनचे क्रीम्स असतात आणि ते तुम्ही दिवसातून 2 वेळा वापरू शकता आणि तुमचे हेअर अगदी पूर्णपणे सेटल होऊ शकतात. म्हणजे कॉस्मेटिक ट्रीटमेंटचा वापर करावा लागतो कारण ते फास्ट काम करतं. पण डाएट नका करू, म्हणजे सामोसे खावा, पिझ्झा खावा आणि कॉस्मेटिक ट्रीटमेंट करा, हे चुकीचा सल्ला झाला. म्हणजे लॉंग टर्म रिलीफ करता मग त्यांना लाईफस्टाईल ॲडजस्टमेंट करणं, वजन कमी करणं, ह्याच्यावर भर हा द्यावाच लागतो, त्याच्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यामुळे मग त्यांना समजून कसं सांगतो आम्ही, नुसतं डाएट करा म्हटलं की ते नेगेटिव्ह ॲटिट्यूडला जातात. त्यामुळे आम्ही म्हणताना की तुम्ही काही मेडिसिन्स आम्ही देऊ तुम्हाला, लाईक मेटफॉर्मिन आहे, मायोनोसेटॉल आहे, किंवा आता लिराग्लुटाईडचे इंजेक्शन्स येतात, सीमाग्लुटाईडच्या गोळ्या येतात. तुम्ही ह्या गोळ्या घेऊन तुमचं वजन कमी करू शकाल. आणि त्यांना म्हणतो की माझा क्रायटेरिया आहे की तुमचं सेक्स हॉर्मोन बाइंडिंग ग्लोबुलिन कसं आहे. मग त्यांना काहीतरी नवीन कळतं तिथे. हा सेक्स हॉर्मोन बाइंडिंग ग्लोबुलिन हा इन्शुलिनशी डिपेंडंट आहे. ज्यांचं सेक्स हॉर्मोन बाइंडिंग ग्लोबुलिन लेवल कमी असेल ना, त्यांचं अँड्रोजन म्हणजे पुरुष हॉर्मोनची लेवल खूप जास्त असते. तर तुम्ही डाएट केलं आणि वजन कमी केलं तर सेक्स हॉर्मोन बाइंडिंग ग्लोबुलिन वाढतं, पुरुष हॉर्मोन कमी येतं. ते फॅटला बाइंड होतं. ॲब्सोल्युटली. आणि नाही, पुरुष हॉर्मोन टेस्टोस्टेरॉनला बाइंड होतं. आणि मग एगची क्वालिटी इम्प्रूव्ह होते, तुमचे सायकल रेग्युलर व्हायला लागतात. मग आता नाव दिस लेडी हॅज अ डिफरंट आउटलुक. तिचा एक दृष्टिकोनच बदलला त्या डाएटकडे बघण्याचा. असं करून त्यांना कन्व्हिन्स करून हळूहळू पुढे घेऊन जावं लागतं. बट मेक्स अ डिफरन्स. मला ना याच्यावरून एक गोष्ट आठवली. एक फॉर्मर मिस इंडिया होती आणि तिला टायटल मिळाल्यानंतर त्या स्ट्रेसमुळे तिचा जो PCOD होता तो मॅनिफेस्ट झाला आणि तिचं एवढं वजन वाढलं आणि ती एवढी ट्रोल झाली. तर स्ट्रेस हा एक फॅक्टर, मला असं वाटतं आपण त्याच्याकडे लक्ष द्यायला हवं, कारण ती शाळेतल्या मुलींना पण केवढा स्ट्रेस असतो. नाही, मला वाटतं ना तुम्ही फारच अगदी योग्य गोष्टीबद्दल हा प्रश्न आहे. आणि 2019 साली जेव्हा पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या वर्ल्ड फोरमवर डिस्कशन झालं, तेव्हा डिप्रेशन हा वन ऑफ द क्रायटेरिया ऑफ डायग्नोसिस ऑफ पॉलिसिस्टिक ओव्हरी असं मान्य करण्यात आला. आणि ईटिंग डिसऑर्डर्स आणि डिप्रेशन हे पॉलिसिस्टिक ओव्हरीशी निगडीत असतं असं त्यांचा कल होता. त्यामुळे आजकाल जेव्हा पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोमचं आम्ही निदान करतो तेव्हा आम्ही हे प्रश्न विचारतोच की तुझ्या दिवसाचा किती वेळ मी काय खाणार आहे या वैचारिक अवस्थेत जातो. तू आरशात बघितल्यावर कशी दिसतेस, का तू ॲक्सेप्ट करतेस तुझी जाडी, का तुला फ्रस्ट्रेशन येतं तुझ्या जाडीबद्दल, ही तुझी भूमिका काय. मग त्यांना बोलतं करणं गरजेचं असतं. आणि खूप वेळा तो स्ट्रेस फॅक्टर कुठेतरी कळतो. आणि खरं सांगतो ना, खूप ट्रिव्हियल असतो. एखादी परीक्षा असते, एखाद्या मैत्रिणीबरोबर थोडे झालेलं स्कफल असतं, म्हणजे अगदी छोटासा गोष्ट असते आणि त्याच्यामुळे तो स्ट्रेस घेऊन ह्या गोष्टी वाढलेल्या असतात. आणि स्ट्रेसचा परिणाम काय होतो, उत्साह कमी होतो. उत्साह कमी झाला की लॅक ऑफ इनिशिएटिव्ह म्हणतो आपण. त्याच्यामुळे ना स्वतःहून डाएट करण्याकडे, स्वतःहून व्यायाम करणे, स्वतःहून काही करणे ह्याची भूमिका कमी होते.
मला इथे अजून एक सांगायचं आहे, जेव्हा जेव्हा असे स्ट्रेस इश्यूज येतात ना, तेव्हा मी थोडं आईचं आणि मुलीचं द्वंद्व विटनेस करतो, बघतो. आई म्हणत असते, बघा सकाळी उठतच नाही हो, हे असं करतच नाही हो. आणि ती मुलगी ती म्हणजे परत परत तेच का मुद्दे सांगतेस आणि डॉक्टरांपुढे का सांगतेस, म्हणजे ती पण मुलगी थोडी हे होतं. आणि त्याची जाणीव झाल्यावर मी म्हणतो की तुला काय आवडतं सांग, तुला बॉलिवूड डान्स आवडतो का, बॉलिवूड डान्स क्लास जॉईन कर, संध्याकाळी 4ला जा. सकाळी उठण्यानेच व्यायाम करायला पाहिजे का, दिवसातून केव्हाही 2 तास काढ. आता मी माझी कन्सल्टिंग संपते 9 वाजता, खूप वेळा 9 नंतर माझा सकाळ राहिलेला वॉक मी करत रस्त्यावर फिरत असतो. पण तुम्ही कुठलीही लाईफस्टाईल कर, पण जीवनात तुझ्या एक 40 मिनटं वॉक केलायस ना, तू 40 मिनटं एक्सरसाइज केलायस ना, तुला वेळेचं काही तसं हे नाही, कुठलंही कर पण कर. अशा भूमिकेत जाणं मला गरजेचं असतं. खूप वेळा मला समजून सांगावं लागतं आईला पण की तुम्ही परत परत तिच्या नेगेटिव्हवर फोकस नका करू. ते बरोबर आहे. त्याची मला असं आठवण वाटतं करून देणं गरजेचं. आई वडील ज्या सतत त्यांच्या अपेक्षा त्या मुलींवर लादत असतात ना, त्यामुळे पण त्यांना स्ट्रेस येतो ना. ॲब्सोल्युटली. आणि मला वाटतं प्रत्येकजण स्वतःची डेस्टिनी तयार करत असतो ना, आणि कोणी जण 5वी पासून करेल, कोणी 10वीला करायला लागेल, कोणी JEEच्या परीक्षेनंतर करेल. हा त्याचा तो लाईफ कोर्स आहे. पण आईवडिलांचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे की आपल्या मुलांना फ्रीडम देणे, वैचारिक फ्रीडम देणे, आणि त्या फ्रीडमला आपण आनंदाने विटनेस करणे, त्याला साक्ष राहणे आनंदाने. आनंद महत्त्वाचा त्याच्यात. आता त्या मुलीला तो फ्रीडम तिचा नवरा किंवा तिचे सासू सासरे पण देऊ शकणार नाहीत, जे तुम्ही आईवडील म्हणून देऊ शकता. त्यामुळे आपण आईवडील म्हणून पण आपण त्या भूमिकेत, द्वंद्वाच्या भूमिकेत गेलो, मग त्या मुलीने काय करायचं. त्यामुळे मला वाटतं आईवडिलांनी खूप फ्रीडम द्यावा. तिला एथिक्स काय समजवावे, तिला योग्य काय अयोग्य काय नक्कीच समजवावं, पण फ्रीडम देणं, वागणुकीची फ्रीडम द्यायला पाहिजे. म्हणजे ती आपोआप तुमच्याशी सिंक होईल, तिच्या अडचणी तुमच्याशी जास्त व्यक्त करेल, तिच्या एक्सरसाइजचं शेड्यूल तुमच्याशी जास्त व्यक्त करेल. आणि लेट्स से मी नवरा बायकोंचं उदाहरण घेतो, तर टिपिकली तिथं पण असंच होतं. नवरा म्हणतो, बोलता हूँ सुबह सुबह उठती नाही सर, क्या करे, अशी टिपिकल तक्रार असते. पण मी त्याला म्हणतो, बाबा तू उठतोस का, तू म्हणतोस का, चल ना 5 किलोमीटर तुझ्याबरोबर चालायला मी पण येतो, ते तू पार्टिसिपेट कर. चल मैं जिम को जाता हूँ तर मेरे साथ तू भी चल जिम में. हे तुम्ही पार्टिसिपेट करा. त्यामुळे बरं, होणारं बाळ तुमचा PCOS लाईफस्टाईलने कमी झाल्यावर हे पूर्ण फॅमिलीला आनंद देणार आहे ना, त्या मुलीलाच फक्त आनंद देणार आहे का, म्हणजे बाकी सगळ्यांनी वडे खायचे आणि पार्टी करायची, ती मुलगी मात्र डाएट खात बसणार, हे काय योग्य वाटत नाही. त्यामुळे पूर्ण फॅमिलीने समोपचाराने तो विचार करून एक घरची पद्धत बदलणं गरजेचं आहे की जिथे तो प्रॉपरली तो PCOS चांगला मॅनेज होऊ शकेल असं मला वाटतं. म्हणजे त्या मुलींनी, म्हणजे तिचं वय अगदी लहान असेल तर आईशी, नवऱ्याशी, कोणाची तरी मन मोकळं करायला हवं. आणि ती मन मोकळं करण्याची सिच्युएशन घरातल्या मोठ्या लोकांनी आणली पाहिजे. ती मन मोकळं तयार, ती सिच्युएशन तुम्ही आणली पाहिजे. म्हणजे विचारलं पाहिजे, तुला काय अडचण नाही ना बेटा, काही प्रॉब्लेम नाही ना, सांग, तू काय अडचण असेल तरी सांग, आय एम रेडी टू एक्सेप्ट. पण मला एक सांगा की पाळी जेव्हा सुरू होण्यापूर्वी, म्हणजे प्युबर्टीच्या आधी सुद्धा असे काही दिसतात का लक्षणं की की म्हणजे एक अनुवंशिकतेमुळे आपण म्हणू शकतो की हिला होऊ शकतं, पण अशी काही लक्षणं दिसतात का? ह्याच्यात ना मी थोडं एन्व्हायरमेंटल ह्याच्याकडे जातो. मी 2 प्रकारचे पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या मुली बघतो. एक असते उंच आणि थिन, बारीक, त्याला टॉल लीन पॉलिसिस्टिक ओव्हरी म्हणतो मी. उंच मुलगी बारीक उंच असते. मुलींमध्ये सुद्धा हो असतो. हो हो. हा जेनेटिक हिट असतो, हा हेरिडिटी आलेला असतो. त्यामुळे कसं असतं, हे जे फॅट आणि हॉर्मोनचं का रिलेशन आहे, आपण मुळाकडे जाऊया जरा. तर जे फिमेल हॉर्मोन्स आहेत ना, स्त्रियांचे हॉर्मोन्स, इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्ट्रॉन, हे स्टिरॉइड हॉर्मोन म्हणतो. हे स्टिरॉइड हॉर्मोन कोलेस्ट्रॉलपासून तयार होतात. म्हणजे ज्या ज्या मुलींना कोलेस्ट्रॉल कमी आहे आणि ज्यांना जास्त आहे, दोघांनाही प्रॉब्लेम येणार आहेत, आणि त्याचं मूळ कोलेस्ट्रॉल आहे. ही जी बारीक मुलगी आहे ना, तिचं बेसिकली तिचं बॉडी फॅट पर्सेंटेज वाढलेलंच नाही आहे, त्यामुळे इस्ट्रोजनच आलं नाही. इस्ट्रोजन आल्यामुळे ते जॉईंट्स फ्यूजच झाले नाहीत, त्यामुळे तुझी उंची छान वाढली. पण ती जी जाडी मुलगी आहे ना, ती चाइल्डहुड ओबेसिटीची सफरर आहे. घरातलं पण सिच्युएशन त्याच्यामुळे असेल. चाइल्डहुड ओबेसिटी आल्यामुळे तिच्याकडे फॅट वाढलं, फॅट वाढल्यामुळे इस्ट्रोजन वाढलं, इस्ट्रोजन वाढलं, जॉईंट्स लगेच लॉकआउट झाले, त्यामुळे उंची कमी राहिली. त्यामुळे माझ्याकडे 2 फिजिकली वेगळ्या मुली येतात, एक उंच बारीक आणि पॉलिसिस्टिक ओव्हरी, आणि एक छोटी थोडी कसं म्हणूया आपण, प्लम्प थोडी, आणि तिला पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे. असे मग तुमचं जर मुलीचं वजन अनावश्यक वाढत असेल आणि तिला ॲक्नी वयाच्या 16व्या वर्षानंतर पण जात नसतील, यस, देन दिस कुड बी पॉलिसिस्टिक ओव्हरी. म्हणजे हे
पाळी सुरू होण्याआधीच जी आपल्याला लक्षणं दिसायला लागली, ओबेसिटी, एस्पेशली ओबेसिटी. Obesity. उंची काय आपण करता येत नाही, ते चेंज होत राहते. पण ओबेसिटी, चाइल्डहूड ओबेसिटी हा एक फॅक्टर आहे, तो मूळ फॅक्टर आहे की ज्याच्यामध्ये पॉलिसिस्टिक ओव्हरीची लक्षणं दिसण्याची शक्यता तुमची जास्त आहे. मग वजन कमी केलं अशा मुलींनी की ज्यांच्यामध्ये वजन अतोनात वाढलेलं आहे, तर त्यांची पॉलिसिस्टिक ओव्हरी बरी Absolute. होईल का? ॲब्सोल्युटली हे खरं आहे. पूर्वी आपण टेप रेकॉर्डर वापरायचो आणि तिथं पॉजचं बटन दाबलं तर जोपर्यंत तुम्ही पॉजचं बटन सोडत नाही ना तोपर्यंत टेप बंद असायची, गाणं बंद असायचं. सेम आहे, तुम्ही वजन एक पर्टिक्युलर ठेवा, वाढू देऊ नका आणि तुमचा पॉलिसिस्टिक ओव्हरी मॅनिफेस्ट होणारच नाही. मी उदाहरण देतो. माझ्या नात्यातलीच मुलगी आहे आणि शी इज अ विविड कथक डान्सर आणि ती सतत प्रोग्राम करत असते आणि कथक डान्सिंगचे प्रोग्राम करत असल्यामुळे तिला सातत्याने तिचं फिजिक खूप चांगलं, तिची पाळी 3-3 महिन्याने यायची. पण ती US ला गेली, तिथं पण भरपूर सायकलिंग करायची, भरपूर जिम करायची, पण तिला कथक डान्सचे परफॉर्मन्सेस थ्रूआउट द्यावे लागायचे. पाळी 3 महिन्याची प्रॉपरली महिन्याला आली आणि तिला नॅचरल प्रेग्नन्सी मिळाली. म्हणजे प्रत्येक लेडीला एक पर्टिक्युलर लाईफस्टाईल आणि वजन असतं की तुमचा हा पॉलिसिस्टिक ओव्हरी तिथे करेक्ट होतो. पण त्याचं माइंडफुलनेस ठेवून ते करणं फार गरजेचं असतं. जे अगदी बारीक असतात आणि तीव्र पॉलिसिस्टिक ओव्हरी असतात त्या थोड्या अवघड असतात, कारण त्याच्यात वजन कमी करायला काही वाव नसतो. हा जेनेटिक हिट असतो. पण मग त्यांना इन्सुलिन रेझिस्टन्स असतो पण तो मॅनिफेस्ट होत नसतो जास्त. त्यांचं जर वजन 5 किलोने वाढलं ना मग इन्सुलिन रेझिस्टन्स त्यांचा. पण मग त्यांना म्हणजे कमिंग बॅक की आपण ट्रीटमेंट नक्की कुठली द्यायची? तर तेच ट्रीटमेंटला आपण 2 गोष्टीवर असतात. तुम्हाला प्रेग्नन्सी होण्याकरता ट्रीटमेंट पाहिजे का फक्त सायकल रेग्युलर करण्याकरता पाहिजे? आपण सायकल रेग्युलर करण्याकरता हा पहिल्या मुद्द्यावर घेऊया. तुम्ही नुसतं जर एक्सरसाइज केला, वजनात काही फरक जरी नाही पडला तरी तुमचे सायकल रेग्युलर होणार आहे, काहीच अडचण नाही. पण प्रेग्नन्सी करता करायचं असेल, तुम्ही ऑलरेडी बारीक आहात, तुमचा बॉडी मास इंडेक्स 20 आणि 21 आहे, जो स्टँडर्ड बॉडी मास इंडेक्स आहे आणि तुम्हाला इरेग्युलर पाहिजे, पण तिथं मात्र तुम्हाला हॉर्मोनल ट्रीटमेंट घेऊन प्रॉपर एग तयार करून प्रेग्नन्सीकडे जाणं गरजेचं राहतं. पण मग अशा वेळेला जेव्हा जसं तुमच्याकडे एखादी मुलगी आली, आई तिची बरोबर आहे आणि पहिली आईला चिंता की ही प्रेग्नंट होणार की नाही, तर अशा वेळेला तुम्ही पहिले प्रेग्नन्सी होण्यासाठीची ट्रीटमेंट देता का? आणि मग त्यांना अजून एक असतं की ह्या ट्रीटमेंटनी माझं होणारं बाळ नॉर्मल होईल का? माझी डिलिव्हरी नॉर्मल होईल का? तर ह्याची चिंता फार असते लोकांना. ॲक्च्युली होणारं बाळ नॉर्मल होणं किंवा ॲबनॉर्मल होणं ह्या पॉलिसिस्टिक ओव्हरीच्या पेशंटमध्ये 2 गोष्टींवर अवलंबून असतं. तुमचं वय काय आणि तुमचं वजन आणि तुम्हाला डायबिटीस आहे का? तुमचं वजन खूपच जास्त आहे आणि तुमचं डायबिटीस आहे तर नक्की होणाऱ्या बाळांना अडचणी असू शकतात. पण ते वजन आणि डायबिटीसमुळे पॉलिसिस्टिक ओव्हरीमुळे नाही. किंवा तुमचं वय, मग तुम्हाला पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे का नाही, तुमचं वय काय त्याच्यामुळे बाळाला प्रॉब्लेम येतात. मूळतः पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम आहे म्हणून एगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होऊन बाळामध्ये काही प्रॉब्लेम येत नाहीत. यांनी शास्त्राने अतिशय स्पष्टपणे हे क्लिअर केलेलं आहे. त्यांनी काय केलं, पॉलिसिस्टिक ओव्हरीचे ज्या विमेन ज्यांना टेस्ट ट्यूब बेबी करावं लागलं, त्यांचे जे गर्भ तयार झाले त्या गर्भांचे गुणसूत्रे तपास केले, तेव्हा त्यांना कळलं की पॉलिसिस्टिक ओव्हरी गुणसूत्र डिसाईड करत नाही, त्यामुळे बाळ तुम्हाला होणारं हेल्दीच असतं. आता तुम्हाला पॉलिसिस्टिक ओव्हरीमध्ये बाळ होण्याकरता काय करावं लागेल ह्याचे 3 ट्रीटमेंटचे भाग येतात आणि त्याचा पहिला ट्रीटमेंट असतो वजन कमी करणे, लाईफस्टाईल. मग आता मी जसं म्हणालो का जी थिन उंच पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे, तिची तीव्रता आहे, तिला काय वजन कमी करणार? किंवा तिला हा पहिला ट्रीटमेंटचा भाग उपलब्धच नसतो. तिला कंपल्सरी एग प्रोडक्शनकडे जावं असं लागतं. किती प्रमाण आहे की ज्यांना नाही, भारतामध्ये आहे हो. आहे असं? ऑलमोस्ट सगळ्या PCO पैकी मी म्हणेन 30% तरी थिन लीन पॉलिसिस्टिक ओव्हरी आहेत आणि त्यांना थोडासा त्रास असतो. पण जे ओबेस पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे, मला वाटतं त्यांनी जर नीट प्रयत्नपूर्वक वजन कमी आणलं तर त्यांना प्रेग्नन्सी राहणं खूप योग्य होतं. म्हणजे बेसिकली काय, पॉलिसिस्टिक ओव्हरी हा एक स्पेक्ट्रम आहे प्रॉब्लेमचा. तुम्ही योग्य पण असाल, एक चष्म्याचा नंबर 0.5 पण असेल आणि -5 पण असेल, तर तुम्ही -5 पासून कमी येऊ शकता का? मी तेच सांगतो की तुम्ही पॉलिसिस्टिक ओव्हरी तुम्ही कमी करू शकता का? तीव्रता, मग वजन कमी करून असेल, एक्सरसाइज करून असेल, तर तीव्रता कमी केली, अर्थात मग छोट्या ट्रीटमेंटने प्रेग्नन्सी राहील. पण तीव्रता तुम्ही कमीच करू शकला नाही तर मग कंपल्सरी थोडे हेवी ट्रीटमेंट्स लागू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे, जरी हेवी ट्रीटमेंट्स लागल्या ना तर ह्यांना प्रेग्नन्सी मात्र खूपच हमखास राहते. मला खूप वाईट वाटतं. मी एक उदाहरण देतो. ही कुटुंब माझ्याकडे आलं होतं आणि शी वॉज कन्सल्टिंग मी. अगदी लहानपणापासून ती माझ्याकडे यायची, ती मुलगी इरेग्युलर पाळी म्हणून.
आणि तिचं लग्न झालं. लग्नानंतर 1-2 वर्षांनी एकदा मालिक आणि ती दुसऱ्या गावाला गेली आणि ती डायरेक्टली आली, "डॉक्टर मी डायव्होर्स घेतला" म्हणाले. शॉक. "डायव्होर्स का घेतला?" म्हटलं. तो म्हणे, "मला पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे, पाळी 2-2, 3-3 महिन्याने यायची. सासरकडचे लोक म्हणाले तुला नाही प्रॉब्लेमच आहे, हा आम्हाला कळवला नव्हता तुम्ही आणि फसवणूक झाली आमची आणि आता प्रेग्नन्सी राहणं अवघड आहे." मी डोक्याला हात लावला. म्हटलं, "अरे तू तर सगळ्यात सोपी केस आहे, कारण तुझ्याकडे एग्जच भरपूर आहेत. म्हणजे लवकर प्रेग्नन्सी पाहिजे असेल तर IVF वगैरे करावं लागलं असतं. पण काही तुला प्रेग्नन्सी मिळणार ही अगदी काळ्या दगडावरची रेख. ज्यांचे एग्स कमी असतात त्यांनी डोक्याला हात लावला पाहिजे. पण तुम्हाला काहीच कारण पण ती वेळ निघून गेली होती. त्यामुळे मला वाटतं की थोडं समाज प्रबोधन करणं गरजेचं आहे. म्हणजे जरी तुम्हाला कळलं लग्न होण्याच्या अगोदर एखाद्या कुटुंबाला की माझ्या मुलीला किंवा होणाऱ्या सुनेला पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे, आनंदाने स्वीकारा. समाधान. ही मुलगी करिअर करू शकते, सगळं करू शकते. मी पहिलं म्हटल्याप्रमाणे नंतर प्रेग्नन्सीकडे जाऊ शकते. जिकडे अंडी भरपूर आहेत, तिला प्रेग्नन्सी मिळणार नाही असं होणारच नाही. त्यामुळे हा एक समाजात हे भिनवणं फार गरजेचं आहे असं मला नक्की वाटतं. आणि हल्ली आपण एक बघतो ना मुलींना पाळीच्या आधी मूड स्विंग्स होणं, चिडचिड होणं, तर हे सुद्धा हॉर्मोन्समुळेच होतं का? दोन्ही गोष्टी आहेत. हॉर्मोन्समुळे होतं, पण ते ॲग्रेवेट त्या स्पेशल सिच्युएशन्समुळे होतं. आणि त्या स्पेशल सिच्युएशन्समध्ये बेसिकली थोडंसं अंडरलाईन डिप्रेशन असतं. त्यामुळे ते हॉर्मोन्स बदल करण्यापेक्षा त्याच्यात मग ते थेरपी आली ना, प्रिस्क्रिप्शन आलं, थेरपी आली, मग प्रश्न आले की याचे साईड इफेक्ट्स आहेत का वगैरे वगैरे. त्यापेक्षा जर आपण एक्सरसाइज मोडवर गेलात आणि कार्डिओ एक्सरसाइज मोडवर गेलात की तुमचे एन्डॉर्फिन्स जास्त झाले, एन्डॉर्फिन जास्त झाल्यामुळे तुमचा थोडा युफोरिया आला आणि त्याच्यावर पण तुमचा मूड स्विंग कमी केला, तर तिथं फरक पडतो. मला खूप वाटतं की आजकालच्या ॲडल्ट मुलींनी एस्पेशली इरेग्युलर पाळी, पॉलिसिस्टिक ओव्हरी असलेल्या मुलींनी एक्सरसाइज स्केड्यूल, थोडी स्पिरिच्युअलिटी, थोडं मेडिटेशन, मुद्दामून एक हॉलिडे घेऊन एखादा स्पिरिच्युअल गुरुकडे बघणं किंवा त्यांना फॉलो करणं, ह्या खूप आवश्यक गोष्टी आहेत. ह्याचं शास्त्रीय कारण मला जे समजतं मी तुमच्यापुढे मांडू इच्छितो की पाळी कोण तयार करतं किंवा पाळी कशी येते, तर ओव्हरीमध्ये एग तयार होतं, उत्सर्जन होतं, पाळी येते. मग ओव्हरीला कोण कंट्रोल करतं, तो पिट्युटरी ग्रंथी आहे, तिथून फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन, ल्युटिनायझिंग हॉर्मोन येतं, म्हणून ओव्हरी काम करते. पिट्युटरीला कोण कंट्रोल करतं हो, हायपोथॅलॅमस. मग हायपोथॅलॅमसला कोण कंट्रोल करतो हो, तर तुम्हाला येणाऱ्या संज्ञा, तुम्ही किती झोपता, कसे वागता, रेग्युलर फूड घेता, किती एक्सरसाइज करता, काय ऐकता, काय बोलता, म्हणजे तुमचं मॉडरेशन लाईफ किती आहे. त्यामुळे परत आपण मूळ आपल्या मुद्द्यावर, आपल्या कल्चरच्या मुद्द्यावर येऊया की जर तुम्ही मेडिटेटिव्ह असाल, तुम्ही लाईफ मॉडरेटमध्ये असाल, तुम्ही नक्की सगळ्या गोष्टी वेळेवर करण्याचा प्रयत्न मॅक्झिमम करत असाल, आनंदी असाल, तर तुमच्या पॉलिसिस्टिक ओव्हरीची तीव्रता कमी होईल आपोआप आणि तुमचं तो मूड स्विंग्स वगैरे सगळे ऑटोमॅटिकली सेटल होतील. पण तुम्ही स्वतःला कन्व्हिन्सच करत नाही आहे की हा मूड स्विंग माझा मेंटल हेल्थचा इश्यू आहे. मग ती अवघड होत मग तुम्ही काय होतं, त्या मूड स्विंग्स करताना लोकांनी मला सपोर्ट केला पाहिजे, बाकीच्यांनी माझ्या मूड स्विंगला ऍडजस्ट केलं पाहिजे, या भूमिकेत जाता. ती स्वार्थी भूमिका झाली, ती खूप स्वार्थी भूमिका झाली. मला आईस्क्रीम द्या, मला चॉकलेट द्या, असं हे पळवाट झाली मला वाटतं. त्यामुळे हे सगळं एकत्रित आहे. म्हणजे ह्युमन माइंड, युअर बॉडी, हे सगळं एकमेकांशी लिंक करून प्रॉपरली जाणं फार फार गरजेची गोष्ट आहे. आणि कधी कधी मला वाटतं ॲज अ गायनेकॉलॉजिस्ट एक स्टेप पुढे घ्यावी. एस्पेशली माझा हा स्टडी करताना मला जाणवलं की खूप कॉलेजेसमध्ये, स्कूल्समध्ये मला जायला आवडतं की जिथे त्यांना प्रबोधन करणं की मुलींना की अनियमित पाळी असेल तरी चांगली असते, काही काळजी करू नका. कधी कधी ती मुलगी सांगत नाही बाजूचीला की माझी इरेग्युलर आहे, तिला वाटतं काहीतरी अडचण वाटते, तिचं सेल्फ इस्टीम कमी झालं. ॲक्च्युली काहीच नाही, हे स्वीकारणं आपण गरजेचं आहे. त्यामुळे त्याचं एक प्रबोधन आपण शाळेमध्ये, कॉलेजमध्ये करणं फार गरजेचं, म्हणजे अगदी काळाची गरज आहे, नो डाऊट अबाउट इट. आणि योगासन किंवा प्राणायाम हे तुम्ही सांगता का तुमच्या पेशंट्सना? खूपच. आणि त्यांनी म्हणजे असं काही स्टडी झालाय का की ह्याच्यामुळे खूप फरक पडतो मुलींच्या आरोग्यावर? खूपच फरक पडतो. मी तुम्हाला 2 उदाहरणं देऊन पटवतो हे. एक की असं स्ट्रेसमधली लेडी आहे, खूप स्ट्रेस आहे बिकॉज प्रेग्नन्सी मिळत नाही. एक शेवटी ती थकून म्हणते डॉक्टर आता IVF करूया. मग वी वेंट अहेड, IVF केलं, त्यांना पहिलं बाळ झालं आणि 2 वर्षांनी ती सेकंड प्रेग्नन्सी घेऊन आली. तिचं वजन वाढलं होतं, तिचा पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे तसा होता. म्हणजे काय झालं, स्ट्रेस निघून गेला आयुष्यात. त्यामुळे पुढचं बाळ व्हायला काही मोठी अडचण तिला आली नाही. त्यामुळे इट डज प्ले, स्ट्रेस डेफिनेटली प्लेज अ रोल. म्हणजे प्रेग्नन्सी मिळवण्यापासून
आणि खूप वेळा स्ट्रेस्ड कुटुंब ते एक विशेष सायकल होतं. स्ट्रेस, कंपनीकरता खूप काम करत राहणे आणि स्वतःची भूमिका किंवा फॅमिलीकरता आपल्या जबाबदाऱ्यांना मागे ठेवणे आणि कंपनीची भूमिकेला आपण प्राधान्य देणं, करिअरला आपल्याला प्राधान्य देणं एक वेळ करणं गरजेचं आहे, मान्य करतो. पण सातत्याने तेच करू शकत नाही. आपल्या लाईफचे हे डिफरंट कंपार्टमेंट्स आहेत. करिअर एक कंपार्टमेंट आहे, पैसे कमवणं एक कंपार्टमेंट आहे, तसं हजबंड एक कंपार्टमेंट आहे, फॅमिलीचा आनंद एक कंपार्टमेंट आहे. आणि यू कॅन गिव्ह इम्पॉर्टन्स एकाच कंपार्टमेंटला इम्पॉर्टन्स देऊन पुढे घेऊन जाऊ शकत नाही. मग बाकीचे कंपार्टमेंट सफर होतात. त्यामुळे एका पर्टिक्युलर वेळेला थोडं मागे फिरून बघून प्रॉपर माइंडफुली व्यायाम करून, योगा करून, प्राणायाम करून या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की जर ते कंपार्टमेंट्स आपण एकमेकांना डिस्टर्ब न करता योग्य ठेवले तर खूपशा अंशी हे लाईफस्टाईल ओरिएंटेड प्रेग्नन्सी न मिळण्याचे प्रॉब्लेम्स आहेत ना, ते निघूनही जातील. मग अशी तुमच्याकडे अशी कधी केस आलेली आहे का की ती आली तेव्हा म्हणजे अशा एका स्टेटमध्ये होते की नाही आता मला मूल होणार नाही, डिप्रेशनमध्ये आहे आणि आपणहून तिने स्वीकार केला या सगळ्या लाईफस्टाईल ऑल्टरेशनचा आणि पूर्ण आयुष्य बदललं? दिस लेडी केम टू मी. त्यांना 2 IVF सायकल फेल झाले होते. त्यांनी माझ्याकडे बाहेर केले होते, वॉट एव्हर. त्यांनी म्हणजे ट्रीटमेंट IVF पर्यंत घेतली होती आणि ते फेल झाले होते आणि ती फुल डिप्रेशनमध्ये होती. डॉक्टर मी नोकरी पण सोडली. म्हटलं अरे नोकरी का सोडली? म्हटलं नोकरी तर महत्त्वाची आहे. कारण नोकरीला गेलीस की पहिलं म्हणजे कमाई होते आणि सेकंडली कोणतरी शाबासकी देतं, कोणतरी मीटिंग करतं, तुझा ऑब्जेक्टिव्ह बदलतं ना, कोणतरी नाराजी व्यक्त करतं, तुझ्या लाईफमध्ये काहीतरी पर्पज आहे. नोकरी सोडली तर आता एकच पर्पज केलं की मला प्रेग्नन्सी व्हायला पाहिजे. अच्छा, डेस्टिनी हे पर्पज देऊन आपण जगू शकत नाही. पण असे बरेच जण करतात. मी तुला म्हटलं ते तर बिलकुल करू नये, नोकरी तर एक बिलकुल सोडू वर्षभर नये. मी गॅप घेतली का नाही, तर नाही, मला आता नाही. प्रेग्नन्सी सगळं गॅप देऊन आपण PhD करूया, पण प्रेग्नन्सी नाही करतायत. डेस्टिनी आहे थोडं. तर ह्या लेडीला तिला मी विचारलं तर शी वॉज MA होती ती, MA म्हण मराठी होती. मग तिला म्हटलं की तू अजून काहीतरी करते? म्हटलं मला PhD करायची इच्छा आहे. म्हटलं मग ॲडमिशन तिने शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये कोल्हापूरला PhD करता ॲडमिशन घेतली आणि बिलीव्ह मी 1 वर्षाच्या PhD मध्ये तिला स्वतःहून प्रेग्नन्सी मिळाली. फोकस बदलला. त्यामुळे प्रेग्नन्सी हा लाईफचा फोकस असूच शकत नाही. हा एक फोकस पाहिजे, एकमेव फोकस नको. जेव्हा तुम्ही तो एकमेव फोकस करता पूर्ण फॅमिली ना, पाळी आली की पूर्ण फॅमिली दुःखात जाते. अरे बापरे, पाळी येणार हो, ती स्त्री आहे, नाही नॉर्मल पाळी येणार. फॅमिलीला दुःखात जाऊन ते व्यक्त करायची गरज नाही. अजूनही म्हणजे अजूनही मला विचारायचं आहे की प्रेग्नन्सी न होणं किंवा आता PCO असणं हा सोशल स्टिग्मा आहे का? मला वाटत नाही. सोशल स्टिग्मा ना, म्हणजे मला वाटतं हा थोडासा लिटरसी लेवल, सोसायटीच्या लिटरसी लेवलवर ठरवतो. म्हणजे आता माझ्या मित्रांमध्ये बघितलं तर आम्ही आमच्या मुलांना विचारत देखील नाही की प्रेग्नन्सी प्लॅन करताय का, कसे करणार. आम्ही म्हणतो तुझा फ्रीडम आहे बाबा, तू जो योग्य डिसिजन घेतील, वी आर हॅपी अबाउट. मला असं आणि तुम्हाला बाबा तुम्हाला प्रेग्नन्सी पोस्टपोन करायचे तर सांग, एक प्रिझर्व करून ठेवायचा, एक प्रिझर्व करू, आपण नंतर बघू या गोष्टीकडे. पण तो फ्रीडम आपण देणं गरजेचं आहे. मला असं नाही वाटत. मला मी जे बघते अगदी चांगल्या क्लासमध्ये सुद्धा किंवा कुठल्याही याच्यामध्ये म्हणजे लिटरसी किंवा गरीब श्रीमंत असं काही नाहीये. तो एक माइंडसेट आहे असं मला वाटतं. आय डू ॲग्री ऑन टू दिस. म्हणजे कारण रिप्रोडक्टिव्ह सॅटिस्फॅक्शन असणे, सॅटिस्फॅक्शन म्हणजे फुलफिलमेंट म्हणू आपण, म्हणजे एक बाळ होणं म्हणजे ते रिप्रोडक्शनची फुलफिलमेंट झाली, ती सगळ्यांनाच असते, म्हणजे अक्रॉस ऑल क्लासेस. आणि हे फक्त त्या इन्फर्टिलिटीची ॲक्सेप्टेबिलिटी बदलते तुमच्या सोशल क्लासेस ह्याच्यामध्ये. पण गरज ही प्रत्येकालाच असते की म्हणजे मातृत्वाची गरज ही प्रत्येक स्त्रीला असते. पण मी आता हल्ली बऱ्याच मुली बघते की ज्यांना लग्न पण नको असतं, मुलं पण नको असतात आणि ह्याच्या उलट सासू सासऱ्यांच्या अपेक्षा ह्या पण मुलींवर असतात. आईवडील म्हणतात ठीक आहे थोडे दिवसांनी करूया. पण म्हणजे माझ्या बघण्यात असं आलंय की शिकलेले सवरलेले लोक असतात त्यांना सुद्धा अशी अपेक्षा असते मुलींकडनं, सुनेकडनं की एकदा लवकर प्रेग्नन्सी करायला हवी. हो, ॲक्च्युली ते आपल्या सोसायटीचं फॅब्रिकच तसं आहे ना, मला वाटतं. आणि ते काही चुकही नव्हे. आणि ह्याच्यात मी 2-3 गोष्टी सांगू इच्छितो. पण ह्यानी प्रेशर येतं मुलींवर. हो, म्हणून प्रामुख्याने मी सांगू इच्छितो की त्या मुलीने मनात काय आणलं पाहिजे. तर मुलीने सासू असं आपल्याला डिवचते किंवा टोचते असं मनात नको आणायला. त्या सासूचं तिच्या फॅमिलीवर खूप प्रेम आहे आणि आपली फॅमिली छान व्हावी, एक बाळ व्हावं, ते वंश अजून वाढावा. आपली जी लिगसी आहे, फॅमिलीची लिगसी आहे, आपला बिझनेस असेल किंवा आपला इंटेलिजन्सची लिगसी असेल, ते पुढे अजून वाढावी. या प्रेमापोटी ती सांगत असते की असं करा. त्यामुळे तो प्रेमभाव
तिचा प्रेमभाव व्यक्त करणं मनात आणलं तर तिच्याबद्दलचं हे टोचून पुण्याची भूमिकेकडे लक्ष तुमचं कमी होईल. सेकंडली ॲज अ डॉक्टर ना सातत्याने प्रिस्क्रिप्शन देणं मला चुकीचं वाटतं. या ठिकाणी फर्टिलिटी कोचिंग फार महत्त्वाचं वाटतं मला. मी खूप वेळा आमच्या कन्सल्टेशनमध्ये मी ॲट द एंड ऑफ द कन्सल्टेशन विचारतो की बेटा मला तुझे स्ट्रेस फॅक्टर सांग. खूप वेळा तो नवरा म्हणतो और डॉक्टर आमच्या घरात काहीच प्रॉब्लेम नाही, ती स्वतः स्ट्रेस घेते. त्यामुळे तिला कधी कधी त्या मुलीला रिप्रोडक्टिव्ह फुलफिलमेंट माझ्या फॅमिलीला कधी देईन असं वाटत असतं. आणि कधी कधी काही स्ट्रेस फॅक्टर असतो, म्हणजे आई असते. खूप वेळा ना ती मुलगी घरी जाते आणि मी हे एक उदाहरण देऊ इच्छितो. ही मुलगी म्हणायची की मला डॉक्टर तुमच्याकडून कन्सल्टेशन करून घरी गेलं ना मला आईचा फोन येतो. हां, मग डॉक्टर काय म्हणाले, मला तो फोन असा फार डिवचतो. म्हणजे तिची आई, मग ती म्हटलं आईला एकदा बोलून आण. मग आईला सांगितलं की काळजी करू नका, तुमच्या मुलीचं सगळं आम्ही इव्हॅल्युएशन केलेलं आहे, हा मार्ग आहे, तिला नक्की प्रेग्नन्सी मिळेल. तुम्ही परत परत विचारून, तुम्ही प्रेमापोटी विचारता हे खरं, पण दुर्दैवाने तिला ते सतत रिपीट ते सांगणं अवघड पडतं. अजून एक मुलगी होती, ते म्हणाले की मी तुला म्हटलं तुझा स्ट्रेस फॅक्टर्स सांग. ते म्हणायची मी फिनिक्स सिटी मॉलला गेली ना, फर्स्ट क्रायच्या दुकानापुढे गेलं की रडू येतं मला. मला आत्ताही असं भरून आलं, म्हणजे स्टंड. म्हणजे प्रत्येक वेळी असं दुकान तर अवॉइड करू शकणार नाही आपण. म्हणजे मातृत्वाची ती हो. भावना किती हो. आपल्या आत भयंकर भयंकर तीव्र असते. असते. मला असं म्हणजे मला आता काय सल्ला द्यावा असं वाटलं की तिला फर्स्ट क्रायच्या दुकानाच्या समोरून जाताना भरून येतं, तिला रडू येतं. त्यामुळे इथं सगळं प्रेम ओथंबून वाहत असतं, पण ते प्रेम आहे ते डिवचणं नव्हे, हे त्या फॅमिलीला सांगणं गरजेचं आहे. म्हणून ॲज अ डॉक्टर मी खूप वेळा नातेवाईकांना म्हणतो तुम्ही येऊन भेटा. एखादा IVF फेल झालं म्हणून आईबाबांना घेऊन ये. मी त्यांना समजून सांगतो की तुझ्यात काही दोष नाही आहे, ही डेस्टिनी आहे, परत मिळू शकते. हे सांगणं गरजेचं असतं. की आता छापा काटा असतो, तुम्ही हेड अँड टेल केलं आणि तुम्ही छापा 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 म्हणाला, 3 वेळा काटा आला, पण तुमचा मूडच निघून गेला ना. पण तरीही चौथ्या वेळी 50% चान्स आहे छापा याची. दॅट इज प्रेग्नन्सीमध्ये तसंच असतं. एखादी इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट, एखादा IVF फेल झालं, म्हणजे काय संपलं नाही, त्यावेळची संधी हुकली एवढंच. तुम्हाला तरीही तुमची संधी पुढे चांगलीच असते. ह्या पॉझिटिव्ह माइंड सातत्याने ठेवणं फार गरजेची गोष्ट आहे. आज मला एक खूप असं प्रकर्षाने जाणवलं की जरी तुम्ही डॉक्टर, जरी तुम्ही गायनेकोलॉजिस्ट असलात, तरी तुम्ही औषधं, उपचार, टेस्ट, इन्व्हेस्टिगेशन याच्यापेक्षा जास्त तुम्ही काउन्सिलिंगवर भर देता. हो, मला वाटतं आणि त्यांचं मानसिक कसं त्यांच्या उभारी दिली पाहिजे ह्याविषयी आपली जास्त चर्चा होते आणि मला ते सगळ्यात जास्त आवडलं. आणि मुलींना, तरुण मुलींना, स्त्रियांना ह्याची जास्त जरूर आहे. हो, मला वाटतं, कारण शेवटी आपण एका एक हेल्दी समाजाचे भाग आहोत. ॲज अ डॉक्टर म्हणून माझं ऑपरेशन करणं आणि प्रिस्क्रिप्शन देणं हे काम आहे, आजारावर करावंच लागतं. पण कॅन वी टुगेदर इम्प्रूव्ह द सोसायटी अँड मेक हेल्दी ॲटमॉस्फिअर, हे फार महत्त्वाचं आहे. आणि तर कालचंच उदाहरण होतं की दिस गर्ल, त्याला सेक्शुअल प्रॉब्लेम होता बिचारीला, ती व्यक्त करायला नाही माझ्यापुढे तिने. मी तपासताना मला कळलं की हिला सेक्शुअल प्रॉब्लेम आहे. मग नवऱ्याला वगैरे विचारलं, तिची आई पण आली होती, ते म्हणाले हो आहे, आणि त्यामुळे आम्हाला कसं काय पुढे जायचं हेच कळेना झालेलं आहे. आणि मग मी तिला म्हटलं की डोंट वरी, ह्याच्यावर सोल्युशन्स आहेत. मग तिला सोल्युशन्स डिस्कस केलं आणि तिला म्हटलं की तू घाबरू नकोस. तिची भीती होती, त्याला वजायनिस्मस म्हणतात, तिची भीती होती. मी तिला म्हटलं घाबरू नकोस, आपण सगळे ह्याच्यातून चांगला मार्ग काढू शकतो. आणि तू शेवटी अशी मनाची स्थिती निर्माण कर की ॲज अ फॅमिली मेंबर माझी जबाबदारी आहे की माझ्या फॅमिलीला आनंदी ठेवणं, एक बाळ होणं, त्यामुळे सगळ्या फॅमिलीला माझा आनंद मिळणार आहे. आणि ह्या जबाबदारी भूमिकेखाली तू ट्रीटमेंटमध्ये पाऊल टाक आणि तुझी अडचण सांग, आपण हळूहळू करत त्याच्यातून नेगोशिएट करत मार्ग काढू. आणि ती परत रडायला लागली. त्यामुळे असं कोणी सांगितलंच नाही मला, प्रत्येकाने हे करा, ते करा, IVF करू, हे करू असं सांगण्यात आलं. पण मला वाटतं की त्यांच्या सखोलात जाणं आणि त्यांच्या हृदयाला हात घालणं, एस्पेशली ॲज अ फर्टिलिटी तज्ज्ञ माझं काम. एखादं अपेंडिक्स काढणं इट्स ओके, बट वेन इट कम्स टू फर्टिलिटी ना, हे खूप इमोशनल गोष्ट आहे. आणि खूपच इमोशनल आहे की जिथे पूर्ण फॅमिलीची हेल्थ, आनंद, त्यांचा पुढचा प्रोग्रेस. मी अजून एक उदाहरण देतो. म्हणजे मला स्वतःला जेव्हा बाळ झालं, मलाही बाळ 6 वर्षानंतर झालं, मलाही IVFने बाळ झालं. आणि जेव्हा मला सांगता नाही अवघडतं की बाळ जन्मलं तेव्हा माझे बाबा आत आले आणि पप्पा त्या बाळांकडे म्हणाले की सचिन, आपल्या घरचे जे फिक्स डिपॉझिट ना, त्यांना अर्थ आला आता. आतापर्यंत फिक्स डिपॉझिट होते पैसे, ₹1,00,000, ₹2,00,000. आता ते पैसे आपण मुलांच्या शिक्षणावर खर्च करूया, आता त्याला अर्थ आला. त्या फिक्स डिपॉझिटला अर्थ आला, कारण आता मूल झालं.
त्यामुळे यू फील व्हेरी मूड इट इज टू मच इमोशनल स्टोरी. त्यामुळे मला वाटतं की ह्या सगळ्यांचा पार्टिसिपेट करून त्यांना ट्रीटमेंट देण्याची गरज आहे का, काय करू शकतो, फेलियर झालं तर कसं ॲडजस्ट करायला पाहिजे हे सांगूनच पुढे घेऊन जाणं फार आवश्यक असतं. मातृत्व हा खूप एक सर्वोच्च क्षण आहे नाही का. आणि तुम्ही म्हणजे पहिल्यांदा मला असं पॉडकास्टमध्ये असं जाणवलं की यू टच माय हार्ट. म्हणजे मला तो क्षण आठवला जेव्हा मला मुलगा झाला तेव्हाचा. आणि तो क्षण एकदा आठवला ना की त्याची दुसऱ्या कशाशी कम्पॅरिझन होऊ नाही, शकत नाही absolutely नाही. मला वाटतं, हो. नाही का. तर या अशा सुंदर नोटवर आपण आपल्या आता गप्पा थांबवूया. खूप छान वाटलं. आणि डॉक्टर असून सुद्धा एवढे संवेदनशील असणं मला वाटतं फार फार रेअर आहे. सगळेच डॉक्टर संवेदनशील असतात, नो डाऊट असतात, असायला हवं. पण आजकाल काय आहे, गुगलचं जग आहे. सगळेजण गुगल बघूनच येतात आणि त्यांच्यासाठी गुगल डॉक्टर हा जास्त महत्त्वाचा असतो. तर त्यामुळे हरकत नाही, पेशंटला पण एक प्रकारचा अवेअरनेस येतो. पण एक अनुभव आणि माणूस म्हणून जेव्हा आपण पेशंटकडे बघतो तेव्हा तो पेशंटला जो एक धीर मिळतो, दिलासा मिळतो, मला असं वाटतं तो फार महत्त्वाचा आहे नाही का. आणि ते तुम्ही खूप हो. खूप आणि चांगल्या म्हणजे पद्धतीने करताय. हो, आणि प्रत्येक कन्सल्टेशनचा शेवट ना हा पॉझिटिव्हच व्हायला पाहिजे. म्हणजे त्या होपनेच तो क्लायंट घरी गेला पाहिजे की तुम्हाला मिळेल हो प्रेग्नन्सी. अशा होपने डॉक्टरने टीबीची शंका व्यक्त केली असं म्हणून घरी जाण्यात काही पॉईंट नाही. फार महत्त्वाचं आहे माझ्याकरता तरी की तो क्लायंट माझं केबिन सोडून जाताना एक योग्य होप घेऊन घरी जातोय. त्याला दिलासा मिळाला पाहिजे की हे मिळेल, मला काहीतरी मार्ग आहे मार्ग हे आहे घेऊन असा. घरी जायला पाहिजे. हे फार महत्त्वाची गोष्ट वाटते. खूप खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि एक वेगळा डॉक्टर आपल्याला भेटल्याचा मला आनंद झाला. आणि नक्कीच आपल्या प्रेक्षकांना सुद्धा याच्यातून बरंच काही मिळेल अशी मला आशा आहे. तर थँक्यू सो थँक्यू मच. सो मच. तुम्ही इकडे आलात त्याबद्दल खूप छान वाटलं. तर प्रेक्षक हो, आज डॉक्टर सचिनशी बोलताना मी सुद्धा जरासं माझं थोडंसं डोळ्यात पाणी आलं होतं. PCOSबद्दल बोलताना डॉक्टरांनी सांगितलं की योग्य निदान, योग्य उपचार, मानसिक संतुलन आणि जीवनशैली ह्याच्यातला बदल, ह्या जर 4 गोष्टी आपण केल्या तर मला असं वाटतं आनंदी आणि आरोग्यपूर्ण असं आपल्याला नक्कीच आयुष्य जगता येईल. तुम्हाला जर PCOSबद्दल काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुमची केस जर तुम्हाला डिस्कस करायची असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा, आम्हाला ईमेल करा, आमच्याशी संपर्क करा. डॉक्टर आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करतील. तुम्हाला आता कळलंच आहे, डॉक्टर इतक्या चांगल्या पद्धतीने त्याने आपल्याला सगळं समजावून सांगितलेलं आहे. हा एपिसोड जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा नवीन विषय घेऊन सर्व काहीमध्ये.